खरं तर हा एपिसोड करताना हा प्रश्न पडतो की अजूनही आपण कौटुंबिक हिंसेबद्दल बोलतो आहोत. हो, बोलायला लागतच आहे आणि ते लागणार आहे जोपर्यंत ह्या बारीक बारीक कॉन्ट्रीब्युशन विषयी घरातली प्रत्येक व्यक्ती विचार करत नाही. दारू पिऊन जेव्हा नवरा मारहाण करतो, दारूमुळे ऑलरेडी त्याचे पाय लडखडत असतात, तेव्हा खरं तर धडधाकट आणि दारू न प्यायलेल्या स्त्रीला किती खरं तर अवघड असतं. तिने नुसता धक्का दिला तरी तो आपला आपण पडेल अशी परिस्थिती असते, पण ती तो मार खाऊन घेते. स्त्रीची घडणच तशी केलेली आहे की तुला त्या घरात जाऊन सगळ्यांचं मन जिंकायचंय, हो. तुला तिथे जाऊन सगळ्यांना जिंकून घ्यायचंय, त्यामुळे तू सरेंडर हो. ही जोपर्यंत शिकवण आहे तोपर्यंत स्त्रीवर हिंसा होत राहणार. कुठल्याही हिंसेचं मूळ न हे सत्तेमध्ये असतं. म्हणजे सत्ता मिळवणे, सत्ता वाढवणे आणि सत्ता टिकवणे. त्याचा हृदयाचा मार्ग त्याच्या पोटातनं जातो वगैरे. हा म्हणजे ही वाक्य अजून सुद्धा दुर्दैवाने सुशिक्षित घरांमध्ये देखील बोलली जातात आणि आपल्याला कल्पना सुद्धा नसते की आपण त्यातनं कुठल्या मानसिकतेचं पोषण करतो आहोत, जी इक्वालिटीच्या जवळपास सुद्धा नेणारी मानसिकता नाही. आपल्या समाजामध्ये स्त्री ही अशी गोष्ट आहे की जी खपवण्यासाठी तिचे आई वडील तिच्यावर पैसे लावतात की बाबा हुंडा देतो पण घेऊन जा माझी वस्तू. म्हणजे हुंडा देऊन मी माझी वस्तू खपवतीये, ही अतिशय ह्याच्यासारखी स्त्रीचा अपमान नाही. मला सुरक्षितता वाटेल आणि बाहेरच्या 10 राक्षसांपासून सुरक्षित ठेवेल तो माझ्या घरातला एक राक्षस आहे, हे जोपर्यंत मला समाज सांगत राहील तोपर्यंत मी लग्न व्यवस्थेला चिकटून राहणार. कारण त्यांना वाटतं की मंगळसूत्र घातलं की बाहेरचे लोक माझी छेडछाड करणार नाहीत. स्त्री जेवढी घराच्या बाहेर पडली आहे तेवढा पुरुष अजून घरात आलेला नाही. हॅलो, नमस्कार. मी ओंकार जाधव आणि खुसफुसच्या नवीन एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आता खरं तर आजूबाजूला ज्या काही गोष्टी आपण बघतो आहोत, ऐकतो आहोत आणि त्याचा जो काही त्रास होतो आहे त्यावर नक्की सोल्युशन्स काय असू शकतात, यासाठी आपण आता महिलांसंदर्भात, महिला आणि मुलांसंदर्भातचे 3 एपिसोड्स करतो आहोत. त्या सिरीजमधला आजचा दुसरा भाग आहे डोमेस्टिक व्हायलन्स, कौटुंबिक हिंसा, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. म्हणजे मला पण खरं तर हा एपिसोड करताना हा प्रश्न पडतो की अजूनही आपण कौटुंबिक हिंसेबद्दल बोलतो आहोत आणि त्याची गरज वाटते की त्याचा एपिसोड करावा. जे इतकं आपल्या सोसायटीमध्ये स्त्री पुरुषांसंदर्भातली जी नाती आहेत आणि त्यांच्या कॉम्प्लेक्सिटीज आहेत ते इतके डीप रूटेड आहेत आणि ते आणखीनही आपण कॅरी फॉरवर्ड करत बॅगेज म्हणून पुढे चाललो आहोत. तर त्याचं काय सोल्युशन असू शकेल, काय पद्धतीनं त्याला अप्रोच करायला हवा, यासाठी आज आपण आजच्या एपिसोडमध्ये चर्चा करणार आहोत. आणि आपल्यासोबत आहेत ॲडव्होकेट अर्चना मोरे, ज्या विश्वस्त आहेत समाजवादी महिला सभेच्या. त्या स्वतः ॲडव्होकेट आहेत, गेली अनेक वर्ष या विषयामध्ये महिलांसोबत काम करत आहेत, तर त्या आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. आणि अर्थात डॉक्टर शिरीषा साठे. शिरीषा मॅमची ओळख वेगळी नाही, त्यांचा PhDचा विषय सुद्धा डोमेस्टिक व्हायलन्स हा होता. गेली अनेक वर्ष महिलांसोबत या विषयावरती त्या काम करत आहेत आणि त्यांनी बरंचसं काम केलेलं आहे महिलांसोबतचं आणि या विषयातला विशेष अभ्यास आहे त्यांचा, म्हणून आज आपल्या त्याही सोबत आहेत. तर स्वागत दोघींचंही. थँक्यू. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी जे घातलेले कपडे तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चेक करा, कॉटन कॉटेजची वेबसाईट खाली दिलेली आहे, ते आपले फॅशन पार्टनर आहेत. तर येस, मला वाटतं सुरुवात करू शकतो आपण एपिसोडला. ज्यावेळेस आपण डोमेस्टिक व्हायलन्स म्हणतो त्यावेळेस कशाला व्हायलन्स म्हणायचं, म्हणजे कौटुंबिक हिंसा कशाला म्हणायचं? कारण प्रश्न पडू शकतो ना की म्हणजे घर आहे तर भांड्याला भांडं लागणारच पासून सुरू होतं ना, की 4 लोक एकत्र आली, भांड्याला भांडं लागणारच, मग वाद होणार, मग भांडणं होणार, मग कोणाचा तरी आवाज वाढणार आणि मग अपमान होणार, हे सगळं होतं, जे ज्या सगळ्या घरांमध्ये हे होतच. तर हिंसा कशाला म्हणायचं आणि कौटुंबिक हिंसा ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस त्याच्या अखत्यारीत काय येतं? खूपच चांगला प्रश्न आहे. म्हणजे याला चांगला प्रश्न म्हणायला वाईट वाटतंय, पण हा मुद्दा बोलावा लागतो, हे खरंच आपलं दुर्दैव आहे. तू जो मुद्दा म्हणला त्याच्यापासूनच मी सुरुवात करते की हिंसा आणि भांडण याच्यात फरक काय. म्हणजे अगदी एक्झॅक्टली हे वर्षानुवर्षाने, शतकानुशतकं उदाहरण घेतलं जातं की भांड्याला भांडं लागणारच. आम्ही म्हणतो भांड्याला भांडी लागू द्या, भांडण झालंच पाहिजे, चांगल्या नात्याचं ते निदर्शक आहे. एवढं भांड्याला भांडं लागू नये की भांड्यानं खोच पडेल. इतकी पण भांडणं नको की तुमच्या बरोबरचा माणूस
सफोकेट होईल किंवा त्याला दुखापत होईल. तर हिंसा आणि भांडण याच्यामध्ये भांडण समान लोकांमध्ये होऊ शकतं. समान पातळीवर असलेल्या माणसांमध्ये भांडण होऊ शकतं. जोपर्यंत कुटुंबामधलं नातं त्याच्यामध्ये हायरार्की आहे तोपर्यंत कुटुंबात कधीच भांडणं नाही होऊ शकत, तिथे हिंसाच होते. विशेषतः काही कारणांनी घरातले पुरुष हे पितृसत्तेने दिलेल्या अधिकारांमुळे, मुलगी दुसऱ्या घरातून तिथे आलेली आहे त्याच्यामुळे ती अधिकारहीन आहे म्हणून असेल, किंवा स्त्रीची घडणच तशी केलेली आहे की तुला त्या घरात जाऊन सगळ्यांचं मन जिंकायचं आहे, हो. तुला तिथे जाऊन सगळ्यांना जिंकून घ्यायचं आहे, त्यामुळे तू सरेंडर हो. ही जोपर्यंत शिकवण आहे तोपर्यंत स्त्रीवर हिंसा होत राहणार. आणि त्या अर्थाने सत्ता असलेल्या व्यक्तींनी सत्ता नसलेल्या व्यक्तीवर भेदभाव करणं हा सुद्धा हिंसेचा प्रकार आहे असं म्हणायला पाहिजे. लहानपणापासून माहेरी जन्मलेल्या मुलीवर भेदभाव होतो, ती पण आम्हाला वाटतं हिंसा आहे, कारण तिचं जगणंच तिथे खुंटून जातं. हिंसेचे प्रकार वेगवेगळ्या पातळ्यांवर आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून बघता येतात. कायदा कशाला हिंसा म्हणतो ते एक वेगळं आहे. इंटरनॅशनल कॉव्हेनंट्स आहेत ते हिंसेची डेफिनेशन वेगळी देतात. WHO सारख्या इंटरनॅशनल संघटना आहेत त्या हिंसेची डेफिनेशन देतात. माझ्यावर हिंसा होत असेल तर मी त्याला हिंसा म्हणते की नाही, आणि मी केव्हा हिंसा म्हणते आणि केव्हा म्हणत नाही, हा पण एक वेगळा प्रकार आहे. त्यामुळे हिंसा म्हणून आपण 1-2 ओळीची डेफिनेशन देऊन उपयोगाची नाही. बरोबर. हिंसेचे आत्ता आपण सोप्या भाषेत बोलायचं तर कायदा त्याची जी डेफिनेशन करतो, विशेषतः आता 498 IPC त्याच्यामध्ये दिलेली आणि आता BNSनी पण ती पुढे नेलेली आहे नवीन कायद्याने. ती डेफिनेशन म्हणजे असं कुठलंही कृत्य जे माणसाच्या अवयवांना इजा पोहोचवतं किंवा त्याचं जगणं मुश्किल करतं किंवा मानसिक आणि शारीरिक परिणाम करतं, नकारात्मक परिणाम, ती हिंसा. ओके. कौटुंबिक हिंसेच्या बाबतीत म्हणायचं तर कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये होणारी हिंसा, अगदी सरधोपट व्याख्या करायची तर शारीरिक हिंसा आहे, आर्थिक हिंसा आहे, भावनिक हिंसा आहे, आर्थिक हिंसा अशी हिंसाही आहे. अगदी लैंगिक छळ आहे कुटुंबांतर्गत, तो मी अंडरलाईन करून त्याच्याबद्दल अजून बोलूच या. तर हे 4 ढोबळ प्रकार दिसतात: शारीरिक, मानसिक, लैंगिक आणि आर्थिक. सामाजिक पण. आता याच्यामध्ये सामाजिक हिंसा हा आणखीन खूप व्यापक मुद्दा आहे, कारण समाजामध्ये घडणाऱ्या घटनांचं रिफ्लेक्शन हे कुटुंबात घडतं आणि कुटुंबात मी वल्नरेबल असेल तर समाजात होणाऱ्या हिंसेच्या विरोधात मी बोलू शकत नाही. त्यामुळे कौटुंबिक हिंसेबद्दल बोलताना कुटुंबाच्या 4 भिंतींमध्ये काय घडतंय आणि नातेसंबंधांमध्ये काय घडतंय याचा सामाजिक हिंसेशी जोडून आपल्याला बघावंच लागतं. त्यामुळे हिंसेची समज निर्माण करण्याच्या बाबतीत म्हणाल तर स्त्रीचं समाजामध्ये पोझिशनिंग काय आहे, स्त्री वल्नरेबल आहे की पॉवरफुल आहे, ती पॉवरफुल कुठल्या सर्कमस्टान्सेसमध्ये आहे, त्यानुसार तिच्या हिंसेची तीव्रता आपल्याला लक्षात घ्यावी लागते. शारीरिक हिंसेबद्दल आपण म्हणतो की कुठेतरी व्रण दिसले किंवा काही अवयव निकामी झाला तर तेवढ्या तीव्रतेची हिंसा झाली तरच ती शारीरिक हिंसा, असं आपल्याला सवय लागलेली आहे. पण सन्मानानं ज्या मुलीची लहानपणापासून घडण झालेली आहे तिला नवऱ्याने असा हात वर करणं किंवा तिच्या पार्टनरनी ॲग्रेसिव्हली तिच्याशी बोलणं ही पण शारीरिक हिंसा वाटू शकते. आणि तिला हिंसा कोण सहन करतंय त्याच्यानुसार ठरतं की ती हिंसा आहे की नाही. म्हणजे वर्षानुवर्ष नवऱ्याने किंवा कधी प्रेमच दिलेलं नाही आहे, नेहमी तो रागानेच बोलतो, अशा घरातल्या स्त्रिया नवरा एखादा चापट मारतो किंवा तिला मारहाण करतो तेव्हा त्या हिंसेचं समर्थन करतात की तो माझ्यावर प्रेम करतो, मी त्याच्या हक्काची म्हणून तो माझ्यावर त्या पद्धतीनं हक्क गाजवतो, त्यामुळे ती त्याला हिंसा म्हणत नाही. म्हणजे आपण त्याला हिंसा म्हणायचं नाही का? तर हिंसा ही हिंसाच आहे. हिंसा सहन करणारी स्त्री तिच्या पोझिशननुसार त्याला हिंसा म्हणायचं की नाही ठरवत असते, पण समाज म्हणून आपण कधीतरी तर भूमिका घेतली पाहिजे. आणि ज्या कृत्यामुळे स्त्रीचा सन्मानाला ठेच पोहोचेल, तिला ताठमानेनं जगता येणार नाही, तिला तिच्या हक्कांचा उपभोग घेता येणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होईल की तिला तुमच्याशी डोळ्यात डोळे घालून बोलता येणार नाही समानतेनं, ती परिस्थिती म्हणजे हिंसात्मक परिस्थिती असं आपण समजून घेतलं पाहिजे. आता याच्यामध्ये मी आर्थिक हिंसेबद्दल बोलत होते. आर्थिक हिंसा ही
वर्षानुवर्ष घडते आणि त्यामुळे आपण त्याला हिंसा म्हणणंच विसरून गेलेलो आहोत. हो हो आपल्याला असं पण वाटतं की हिंसा म्हणजे तिकडे कोणावर तरी होते, हो आमच्या बाबतीत होत नाही. पण भेदभाव हा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळ्या तीव्रतेने घडत असतो. त्याला त्या त्या परिस्थितीमध्ये त्या परिस्थितीची गरज म्हणून, मला नातं सांभाळायचं आहे म्हणून, किंवा आत्ता माझ्यात ताकद नाही आहे, किंवा मी आत्ता हिंसेला विरोध करण्यापेक्षा मी बाहेर जाऊन नोकरी करून पैसे मिळवून मग मी हिंसेला विरोध करेन असं म्हणून त्याच्याबद्दलचं बोलणं टाळलं जातं. हो. पण म्हणून त्या हिंसेची तीव्रता कमी होत नाही, किंबहुना ती वाढत जाते. त्यामुळे आर्थिक हिंसा, आर्थिक छळ हा तिचे आर्थिक हक्क नाकारणं इथपासून सुरू होतो. अनेक स्त्रियांना त्यांचं मासिक जे वेतन असतं किंवा तिची जी काही कमाई असते ती बँकेत तिने भरलेली असते, ते ATM कार्ड नवऱ्याकडे असतं आणि तिला बससाठी हातात पैसे दिले जातात. बापरे. आजही अशा स्त्रिया आपल्याला आजूबाजूला असंख्य दिसतात. घरामध्ये घर खर्चाला लागणारे जेवढे पैसे लागतात तेवढेच तिला दिले जातात. पुन्हा तिने नव्यानं पैसे मागितले तर आधीच्या पैशांचा तिला हिशोब द्यावा लागतो आणि मग तिला नव्यानं पैसे मिळतात. ही आर्थिक हिंसा आहे. अनेकदा पुरुष म्हणतात, मी आणि बायको बसून नियोजन करतो बरं का घराचं, असं एकदम ताठमानेनं सांगतात. आणि आपल्याला पण वाटतं अरे वा, समानता आली. पण नियोजन करतात म्हणजे काय हे जरा उघडून बघितलं की लक्षात येतं की स्टेडी इन्कम तिचं आहे तर ते जातं घर खर्चाला सगळं, त्याचं इन्कम जातं घराच्या हप्त्यांना, आणि मग घरात लागणारा फ्रीज, TV, मेंटेनन्स, बाकी सगळा खर्च बायको करते. ज्या मालमत्तेवर नाव दिसेल त्यासाठी सगळी इन्व्हेस्टमेंट नवरा करतो आणि हे बसून नियोजन करतात आणि बायकोला वाटतं वा मला नियोजनात सहभागी करून घेतलं जात आहे. आत्तापर्यंत मिळालेलंच नाही आहे समान सहभाग, त्यामुळे जो काही सहभाग मिळतो ते ती समाधानाने मान्य करते. ह्या पद्धतीनं तिची लुबाडणूक होते आणि सेपरेशनची वेळ आली की मग तू काय केलंस असं म्हणून तिला नेसत्या वस्त्रांनीशी घराबाहेर पडायला लागतं. कारण दिसताना तर त्याच्या बँकेतून पैसे गेलेले असतात घर खरेदीला. ही लुबाडणूक आहे, ही आर्थिक हिंसा आहे. मग दारूचा मुद्दा आला तर आपल्याला वाटतं की ठराविक क्लासचा प्रश्न आहे. दारू हा अक्रॉस द सेक्शन सगळीकडे मुद्दा आहे, सगळीकडे आहे. म्हणजे रिपीटेडली त्याची प्रॉपर्टी पूर्णपणे त्याच्या डिॲडिक्शनसाठीच खर्च केलेली आहे. मग त्याच्यातलं थोडंफार तिने बाजूला काढून ठेवलं मुलांसाठी, तर मग तिने माझे पैसे चोरून ठेवले म्हणून आरोपही तिला सहन करायला लागलेले आहेत. हे अतिशय कॉम्प्लिकेटेड आहे. म्हणजे नवरा दारू पितो आणि घरात येऊन सगळ्यांसमोर बायकोला मारतो हे उघडपणे दिसतं तरी 4 भिंतींमध्ये या गोष्टी घडतात ते समाजापर्यंत येतही नाही. ती तिची कुचंबणा हाही आणखीन एक प्रकारचा हाही एक प्रकारची हिंसा आहे. हिंसेच्या विरोधात बोलल्यानंतर तुमच्या कॅरेक्टरवर प्रश्न निर्माण केले जाणं, तुम्हाला आतताई म्हटलं जाणं, तुम्हाला लेबल लावलं जाणं, ही एक प्रकारची हिंसा समाज स्त्रीवर करतं असं मला वाटतं. माहेरी आलेल्या स्त्रियांना परत परत विचारलं जाणं की तू कधी जाणार नांदायला, जणू काही माहेरी तिचं घरच नाही. ही सुद्धा हिंसा आहे, ही समाज हिंसा करत असतं. आत्ता पुढे जाऊन आपण म्हणतो की लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये मुलं मुली राहतात. लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये सुद्धा मानसिकता आपली जर का पारंपरिक लग्न संबंधांमधलीच असेल तर ती डिपेंडन्सी घेऊनच जर मुलगी त्या नात्यात जात असेल तर लग्नात जसं एक्सप्लॉयटेशन मुलीचं होतं तसंच लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये पण होतं. एकच सकारात्मक भाग आहे की आता कायद्यानं ती न्याय मागू शकते. तर हा सुद्धा भाग आहे. पुढे लैंगिक हिंसा जी लग्नाच्या अंतर्गत होते ती आता काही प्रमाणात खाजगीत तरी मुली बोलायला लागल्यात. म्हणजे लग्न झालं म्हणजे नवऱ्याला तुमच्या शरीरावर 100% पूर्णतः अधिकार मिळालेला नाही हे किमान आता बोलण्याची परिस्थिती तयार झालेली आहे, जी आधी अजिबातच मान्य नव्हती गोष्ट. आणि मग बाललैंगिक शोषण जे 4 भिंतीच्या आत होतं तिथे आईची कुचंबणा जास्त होते. कारण जर का परपिट्रेटर हा वडीलच असेल तर मी वडिलांच्या विरोधात उभे राहिले तर मुलीला पाठिंबा द्यायचा तर नवऱ्याच्या विरोधात उभं राहावं लागेल आणि नवऱ्याला पाठीशी घालायचं तर मुलीवर अन्याय आहे. त्यामुळे आईला खूप ठामपणाने भूमिका घ्यावी लागते. हा मुलांच्या दृष्टीनं तर ही हिंसा आहेच,
आईवरही त्याचा दुहेरी ताण येतो. हा भाग आहे. आणि त्याच्या पुढचा भाग की कौटुंबिक हिंसेमध्ये मुलं ही डायरेक्टली आणि इनडायरेक्टली अफेक्टेड असतात. हं. कधी कधी हिंसेमध्ये काय परिणाम म्हणून मुलांवर हिंसा होते, मुलांच्या वाढीवर परिणाम होतो. कधी कधी ॲक्सिडेंटली म्हणजे आईला मारहाण होत असताना मुलांना ढकललं जाणं किंवा आईचा राग मुलांवर काढला जाणं, या पद्धतीनं ती अफेक्ट होतात. आणि कधी कधी डायरेक्टली मुलांवर पण हिंसा होते. आणि मुलांना पाठिंबा देते म्हणून आईला पाठिंबा देते म्हणून मुलांचा रागराग केला जाणं, अशी रेंज आहे कौटुंबिक हिंसेची. बापरे. आणि ह्या सगळ्याला एक चौकट आहे, ती कुटुंब व्यवस्थेची. कुटुंबात होते म्हणजे रस्त्यावर कोणी छेडछाड केली तर मी ओरडून सांगेन, 4 माणसं बघतात आणि हा माझी छेड काढतोय म्हणून. कुटुंबात झालेली हिंसा सांगता न येणं किंवा सांगण्यासाठी काही स्पेसेस कमी असणं, हा आणखीन ही कुचंबणा आहे, ती कौटुंबिक हिंसेचं वेगळेपण आहे असं मला वाटतं. बापरे. मग खूपच मोठा लँडस्केप आहे खरं तर कौटुंबिक हिंसेबद्दल बोलायला गेलं तर. पण शिरीषा मॅम, नक्की ही हिंसा येते कुठून? म्हणजे काय कारणं आहेत की आपल्याच घरातल्या लोकांविषयी आपल्याला असं काहीतरी करावंसं वाटणं? म्हणजे रक्ताच्या नाती असतील किंवा मी माझा लाईफ पार्टनर म्हणून ज्या व्यक्तीची निवड केली आहे त्या व्यक्तीविरोधात मला असं या पद्धतीने हिंसा करावी वाटणे, किंवा तो हक्क असल्यासारखं आपण त्या व्यक्तीला प्रॉपर्टीसारखं वागवणं. तर ही हिंसा येते कुठून? म्हणजे कुठल्याही हिंसेचं मूळ न हे सत्तेमध्ये असतं. म्हणजे सत्ता मिळवणे, सत्ता वाढवणे आणि सत्ता टिकवणे. हो. हा कुठल्याही हिंसेच्या मागचा एक काय म्हणता येईल, बेसिक डायनामिक्स जे असतं ते असतं. आणि मग ती वेगवेगळ्या पातळ्यांवरती, मग 2 देशांमध्ये होत असेल, कुठेही ती झाली तरी मुद्दा तोच. हो. आणि त्याच्यामध्ये एक कोणीतरी त्याच्याकडे अधिक सत्ता आहे, ती कुठल्या कुठल्या कारणांनी हे पॉवर बेसेस तयार होतात तेही सांगते. आणि ज्याच्यावर होते ती व्यक्ती सत्ताहीन आहे. हो. असं सरळ सरळ ते सत्तेचं गणित आहे, म्हणजे कुठल्याही हिंसेच्या बाबतीत. त्यामुळे त्याच्यामध्ये काही दुमत नाही. कौटुंबिक हिंसेमध्ये त्याला अजून एका ह्याची जोड होते, ते म्हणजे आता अर्चनाने उल्लेख केला, ते पितृसत्तेची. म्हणजे सत्ता आहेच आहे, पण कौटुंबिक हिंसेच्या संदर्भात आपण ज्यावेळेला बोलतो त्यावेळेला पितृसत्तेचा विशेष आपल्याला विचार करायला लागतो. ह्याची कारणं अर्थातच हे आहेत की मुलगा जन्माला येणे आणि मुलगी जन्माला येणे हा एक भाग. आणि मग त्यांना वाढवताना म्हणजे मी जे नेहमी म्हणते की माणसाने अनेक स्टोरीज तयार केल्या, त्यातली जेंडर ही एक स्टोरी, ज्याचं नैसर्गिक याच्याशी फरकाशी काहीही संबंध नाही, पण ती माणसाने निर्माण केलेली एक स्टोरी आहे. आणि ती स्टोरी खूप ऑपरेट होत राहते. त्यातली ही एक पितृसत्ता नावाची एक स्टोरी आहे. मग त्याच्यामध्ये तो मुलगा जन्माला आल्यानंतर त्याला वाढवताना त्याने मुलगा असणं म्हणजे काय, कसं असायला पाहिजे, आणि मग मुलीला वाढवताना सुद्धा की मुलीच्या जातीला, हा शब्द तर आपल्याकडे अनेक वेळेला वापरला जातो. किंवा अगदी लहान मुलगा मित्रांबरोबर भांडण झालं म्हणून रडत घरात आला तर त्याला पहिलं वाक्य ऐकायला मिळतं ते म्हणजे, रडतोस काय मुलीसारखा. इथपासनं त्याला हे मेसेजेस घरातनं, सोसायटीमधनं मिळत राहतात. म्हणजे इक्वालिटीच्याकडे यायच्या ऐवजी आता अजून ते काही वेळेला मार्केटने सुद्धा, म्हणजे मुलगा असेल तर त्याला निळ्या रंगाचे कपडे, मुलगी असेल तर तिला गुलाबी रंगाचं, त्याला दिली जाणारी या खेळण्यांमधले फरक, हा जो भाग आहे इथपासनंच आपण ती स्टोरी बिल्टअप करायला सुरुवात करतो. मग हळूहळू मग त्याला नॉर्मली या आपल्या काय म्हणता येईल, टेक्निकल भाषेत जेंडर स्टिरियोटाईप म्हणतो आपण, की असे ढाचे आपण तयार करतो. आणि ते ह्या विविध मार्गांनी आपण करतो. असं आपल्याला करताना असं वाटत असतं की हे फारच हार्मलेस आपण काहीतरी करतोय, पण इतक्या छोट्या छोट्या गोष्टीतनं आपण ते तयार करत असतो. हळूहळू ती मुलगा किंवा मुलगी मोठी व्हायला लागल्यानंतर त्याला डिझायरेबिलिटीचे एक डायमेन्शन ॲड होतं की हू विल बी डिझायर्ड ॲज अ गर्ल अँड हू विल बी डिझायर्ड ॲज अ बॉय.
ज्याच्यातनं हिने आता अर्चनाने उल्लेख केला तसा आयडियल वुमनहूड आणि आयडियल मॅनहूड किंवा व्हॉट इट मीन्स टू बी मॅन इनफ आणि व्हॉट इट मीन्स टू बी वुमन इनफ हो. ह्याचे काही हळूहळू त्याला पदर जोडले जायला लागतात. आणि दुर्दैवाने आत्ता तर उलट ते अधिक पद्धतीने मग ते मीडिया असो, मूवीज असो किंवा सिरियल्स असो, ह्या सगळ्यातनं उलट अजून ते डिझायरेबिलिटीचे हे स्ट्रॉंग केले जात आहेत. पोलरायझेशन खूप स्ट्रॉंग केलं जात आहे असं मला वाटतं. आणि मग सो पहिला एक स्टिरियोटाईप फॉर्म होतो, मग हळूहळू त्याला डिझायरेबिलिटीचे हे लावले जातात आणि मग व्हॉट इट मीन्स टू बी मॅन इनफ आणि वुमन इनफ. किती छोट्या छोट्या गोष्टींमध्ये ते घडत जातं की मुलगी असेल घरातली आणि तिचं शिक्षण आणि हे संपत आलं की तिला सांगितलं जातं की आता स्वतःच्या पायावर उभं राहायचं बरं का. पण हेच मुलग्याचं शिक्षण जेव्हा संपत येतं तेव्हा त्याला हे कोणी सांगायच्या भानगडीत पडत नाही. हो. हे त्याने तसं करायचंच आहे हे गृहीतच आहे. त्यामुळे अजून सुद्धा मुलींच्या बाबतीत आर्थिक स्वातंत्र्य हा चॉईस आहे, मुलाला मात्र ते बाय डिफॉल्ट आहे. हे सांगण्याचा मुद्दा एवढाच की हे दोघंही जण त्या डिझायरेबिलिटीला ते हळूहळू अडियर व्हायला लागतात आणि मग त्यातनं एक उतरंड आपसूक तयार होते. आणि मग त्यातला अजून एक तिसरा घोळ घालणारा मुद्दा जो असतो हिंसेच्या संदर्भातला तो म्हणजे कन्सेंटचा. मग ती अगदी की सामाजिक हिंसेबद्दल आता आपण बोलणार नाही आहोत, पण लडकी की नाम है उसकी हा होती है. हे मग वैयक्तिक पातळीवरती लैंगिक हिंसेच्या बाबतीत हा मुद्दा खूप वेळेला येतो की ती नको म्हणत असली तरी सुद्धा तिला हवंय. अशा पद्धतीचा त्यातला भाग होतो. अपेक्षित नाहीच आहे. म्हणजे मगाशी तू लैंगिक हिंसेचा उल्लेख केलास ना अर्चना, तर त्याच्यामध्ये किमान जर जबरदस्ती होत असेल तर त्याविषयी निदान मुली हल्ली बोलायला लागल्या आहेत. पण जिथे डिप्रायव्हेशन केलं जात आहे लैंगिक सुखापासून ते तर बोललंच जात नाही. कारण स्त्रीने तर अशा बाबतीत काही डिप्रायव्हेशन होत असेल आणि त्याविषयी बोलणं हेच मुळात मान्य नाहीये. आणि त्याला हिंसा म्हणणं तर अजूनच त्याच्या पलीकडची गोष्ट झाली की एखादी गोष्टीपासून तिला डिप्राईव्ह करणं म्हणजे हिंसा असू शकते, विशेषतः लैंगिक बाबतीत. हे तर अजूनच पुढची गोष्ट झाली. सो असे त्याला हळू मुद्दे चिकटायला लागतात आणि मग ज्याला मी असं नेहमी म्हणते की हे पॉवर बेसेस वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने तयार होतात. म्हणजे पितृसत्तेचा जो मुद्दा आहे ना तिथे तो कन्व्हेन्शनल पॉवर बेस आहे. म्हणजे नवरा मानतो की तो पॉवरफुल आहे आणि बायको मानते की ती पॉवरलेस आहे. म्हणजे आपल्याकडच्या अनेक जुन्या म्हणी वगैरे सुद्धा की नवऱ्याने मारलं आणि पावसाने झोडपलं तर कुठं जायचं म्हणून, किंवा काय स्त्रीचं हे तिने त्या नवीन घरामध्ये गेल्यानंतर तिने दुधात साखर विरघळून जावी तसं, म्हणजे स्वतःचं अस्तित्व सुद्धा कुठे हे ठेवू नये. किंवा अजून सुद्धा कोर्टामध्ये ती जेव्हा घटस्फोटासाठी जाते तेव्हा अनेक वेळेला तिला सांगितलं जातं की तुझ्या निर्णयामुळे तुझ्या मुलांच्या वाट्याला बघ काय येणार आहे. त्यांना त्यांच्या वडिलांचं प्रेम असेल, त्यांच्याकडनं मिळणारी प्रिव्हिलेजेस असतील, हे सगळं तू त्यांना त्याच्यापासून तोडतीयस. त्या नवऱ्याला कधीही कोणी सांगायला जात नाही की तुझ्या वागण्यामुळे हिला काय निर्णय घेण्याची वेळ आली आहे बघ. हे सांगण्याचं कारण असं की ह्या मानसिकता आहेत आणि त्या दिसत राहतात. तर असं जेव्हा एक तो पॉवर बेस तयार होतो आणि मग त्याच्यात जोपर्यंत ते बिनबोभाट चाललेलं आहे ना की ह्यालाही वाटतंय की ह्याच्याकडे अधिक सत्ता आहे, हिलाही वाटतंय की ही सत्ताहीन आहे, तोपर्यंत आतापर्यंतची अनेक लग्न जी टिकली ती टिकली. मग त्याला हिंसा समजणं, त्याला अधिकारांचा प्रश्न, हक्कांचा प्रश्न हा मुद्दाच कौटुंबिक व्यवस्थेमध्ये कोणी उपस्थितच करत नव्हता, कारण ती तशी ती असतात. मुद्दा कुठे सुरू झाला जेव्हा त्याविषयी बोललं जायला लागलं, त्याविषयी प्रश्न निर्माण केले जायला लागले आणि त्याविषयी कुठेतरी
तिथे मग संघर्ष यायला लागले. तोपर्यंत हे बिनबोबाट चाललं होतं, ज्याला आदर्श लग्न किंवा आदर्श नातं आणि आदर्श कुटुंब, मग पुरुष कसा त्याचं सगळं वर्चस्व आहे त्याच्यात, आणि तो जे म्हणतोय ते, किंवा ही जसं म्हणली की ॲपरेंटली आर्थिक नियोजनामध्ये तिला सहभागी करून घेतलंय, पण ते नियोजन करताना कुठल्या गोष्टी आपल्या हातात ठेवल्या आहेत, त्यातलं त्या स्त्रीला रिसोर्सेसला किती ॲक्सेस असतो, किती तिच्या वाट्याचे असतात, त्यातले किती तिच्या हक्काचे असतात, हा कुठलाच मुद्दा घर म्हटल्यानंतर असं कसं, हे तर सगळ्यांचंच असतं असं तर स्त्रीने विचारूच नये, इथपासनं ती मानसिकता, म्हणजे तिने तिच्या हक्कांविषयी, अधिकारांविषयी, या कुठल्याही गोष्टींविषयी घरामध्ये न बोलणं, हेच ते कुटुंब टिकवण्याचं एक महत्त्वाचा हे असतो. आणि अजून एक जो हिने आता उल्लेख केला की तिने पहिल्या जरा डोळे वटारून बघितले आणि अशा एखाद्या पहिल्या अनुभवाला सुद्धा जर तिने चॅलेंज केलं तर बाकी समाज तर सोडूनच द्या, तिचे आई वडील खुद्द म्हणतात की एवढंच झालंय ना, ठीक आहे ना, बदलतात लोक, थोडं ऍडजस्ट करावं लागतं, थोडं ऍडजस्ट करायला लागतं, ठीक आहे समजून घे, थोडं त्याला ह्या गोष्टींनी राग येतो तर तू तसं वागू नको, त्याला सगळं घर टापटीपीत लागतं तर ते ठेव ना, कशाला मग तो संतापेल, असे जे, किंवा मग अगदी की त्याचा हृदयाचा मार्ग त्याच्या पोटातनं जातो वगैरे, हा म्हणजे ही वाक्य अजून सुद्धा दुर्दैवाने सुशिक्षित घरांमध्ये देखील बोलली जातात, आणि आपल्याला कल्पना सुद्धा नसते की आपण त्यातनं कुठल्या मानसिकतेचं पोषण करतो आहोत, जी इक्वालिटीच्या जवळपास सुद्धा नेणारी मानसिकता नाही. त्यामुळे तू जे अगदी सुरुवातीला म्हणलास ना की अजूनही आपल्याला बोलायला लागतंय, हो बोलायला लागतंच आहे, आणि ते लागणार आहे जोपर्यंत ह्या बारीक बारीक कॉन्ट्रीब्युशन विषयी घरातली प्रत्येक व्यक्ती विचार करत नाही तोपर्यंत. कारण मानसिकता असं जेव्हा म्हणतो ना तेव्हा त्याच्यात इतक्या गोष्टी, आणि आपण कधी ते इंटरनलाइज करून तो आपल्या विचारांचा भाग बनतो हे आपल्यालाच कळत नाही ना. हो, म्हणजे मुलीच्या जातीला असं बसणं शोभत नाही असं म्हटल्यानंतर मी केव्हा समाजामध्ये वावरताना आणि बाहेर कुठेही बसताना बसण्याची काळजी घ्यायला लागते हे माझं मला पण कळत नाही. त्या बाबतीत माझा ब्रेन ऑटो पायलटवर गेलेला असतो आणि मग ते सगळं ऑपरेशनल होतं. सो तसे एक सत्तेचे काही बेसिस तयार होतात. काही नात्यांमध्ये ते इनव्हेरिएबली होतात. म्हणजे म्हणजे मुलं लहान असताना पालक आणि मुलांमध्ये एक सत्तेची उतरंड असते. मग तिथे सुद्धा कौटुंबिक हिंसेचा मुद्दा येतो. अर्थात कायद्याच्या चौकटीतनं आपण त्याचा वेगळा हे करू, परंतु ती उतरंड आली की तिथे होतं. म्हणजे सासू काहीतरी बोलली आहे आणि खूप सुनेला त्रास झालाय, राग आलाय, संताप आलाय, आणि ती सासूला तर उलटं काही त्या उतरंडीमुळे बोलू शकत नाही. तिची पोरगी काहीतरी क्षुल्लक कारणाने रडारड करत येते आणि ती पोरीला देते एक रट्टा. हा जो एक डिस्प्लेसमेंट आहे, पण तिथे पुन्हा आई वरचढ सत्तेची आणि मुलगी त्या मनाने सत्ताहीन. मुलगी असो मुलगा असो, हा एक दुसरा भाग आहे. तिसरा भाग ज्याला नॉलेज असल्यामुळे किंवा इन्फॉर्मेटिव्ह पॉवर बेस तयार होतो. म्हणजे डॉक्टर पेशंट रिलेशनशिप असेल किंवा वकील आणि अशी हे रिलेशनशिप असेल, तर तिथे आपसूक एकाकडे पॉवर जास्ती आहे आणि दुसऱ्याकडे त्या कॉन्टेक्स्ट पुरती पॉवर कमी आहे. सो हे पॉवर बेसिस फॉर्म होतात, पण ते ऑपरेशनल तेव्हाच होतात. ती पॉवर ऑपरेशनल तेव्हाच होते जेव्हा फोर्स फ्रॉम अबाव अँड डिपेंडन्सी फ्रॉम बिलो तशी असली की ती सत्ता चालायला लागते. ती सत्ता म्हणून तिथे ते केंद्र एस्टॅब्लिश झालेलं आहे, पण त्याचा वापर तिथे सुरू होतो. पण मी म्हटलं तसं की इथे ती स्त्री पण मान्य करत असते. म्हणजे अनेक वेळेला कौटुंबिक हिंसेची तक्रार घेऊन येणाऱ्या स्त्रिया पण म्हणतात की माझं चुकत असेलच म्हणून तो मारतो मला. फक्त तिचं म्हणणं असं असतं की म्हणजे मला त्यांना नुसतं समजावून, नीट शब्दात समजावून सांगायला सांगा, मारू नको. किंवा शिक्षा जर द्यायची असेल ना तर ती माईल्ड द्या, पण मुळात हा विचार ती करतच नाही की हा मला शिक्षा देणारा कोण, मला शिक्षा करण्याचा अधिकार त्याला कोणी दिला.
हा जो भाग आहे ना, इथे ते दोन्ही बाजूंनी चालत राहतं. त्यामुळे मग त्या आयडियल वुमनहूडमध्ये मग किती आपल्याकडे मेटाफर्स सुद्धा, की तो पुरुष म्हणजे ते वृक्ष आणि स्त्री ही त्याच्या आधाराने वाढणारी वेल, इतकी इतकी आपल्याकडे मेटाफर्स आहेत ज्याच्यातनं सणवार सुद्धा सणवार सुद्धा कोणी सगळे. कोणासाठी उपवास करायचा. म्हणजे आपल्याकडचा विरोधाभास असा आहे की जे नातं मुळातच स्थिर नाहीये ते समाजाला मात्र स्थैर्य देतंय बरं. हा इतका विरोधाभास आहे आपल्या समाजातला. तर एक अशी एक प्रथा आहे लग्नामध्ये, सहाणेला पाय लावणे. हे मला माहीत नव्हती. अर्थात त्याचं बाकी काय कारण आणि कुठून ती प्रथा आली आहे ह्याविषयी मला माहीत नाही. आणि ते ज्यांच्याकडनं मी ऐकलं त्यांनाही त्याचं रिझनिंग काही माहीत नाही. पण त्याविषयीची जी बिलीफ, म्हणजे एक मुलगी आली ते आणि म्हणजे माझ्या दृष्टीने प्रश्न होता, तुला चांगली नोकरी आहे, सरकारी नोकरी होती, बदली होण्याची हे होत्या, म्हणजे दुसऱ्या शहरामध्ये सुद्धा जाण्याच्या शक्यता होत्या. आणि मग का नाही तुझं लग्न होणार परत, जर समजा ह्याच्यातनं बाहेर पडलीस तर ती सारखी मी सहाणेला पाय लावलाय म्हटल्यावर मला खरं सुरुवातीला ते कळलं नाही. मग मी एक दिवस तिला विचारलं, खरं ते तिने आधी नाहीच सांगितलं, असं कसं शक्य आहे. म्हटलं का दुसरं लग्न होणं तुला इतकं का अशक्य वाटतंय. तेव्हा तिने एकदा सांगितलं. आणि त्या सहाणेला पाय लावण्याचं जे काही बिलीफ होतं, पुन्हा त्याचं मागचं कारण या विधीचं मला अजिबात माहीत नाही, परंतु जे बिलीफ ऑपरेट होताना दिसतंय ते घोळ करतंय हे मात्र नक्की. तर त्या सहाणेला पाय त्या मुलीला लावायचा तिला ऑप्शन असतो आणि तो पाय लावला सहाणेला तर ह्याचा अर्थ मी आता दुसरं लग्न करणार नाही असं तिने कबूल करणं, म्हणजे मान्य करणं, असा त्या सहाणेला पाय लावण्याचा अर्थ. आणि जर तिने ते लावायचं नाकारला तर मांडवातच लग्न मोडतं. म्हणजे वाटणारा हा ऑप्शन आहे, चॉईसच नाहीये, पण हा चॉईस नाहीच आहे. आणि म्हटलं तसं की हा विधी त्याच्या मागचं शास्त्रीय कारण वगैरे कोणीही कृपा करून याच्यात जाऊ नये. ऑपरेट होत आहे ते बिलीफ ऑपरेट होत आहे. आणि तिथे मग ते प्रश्न हे करायला पाहिजे आहेत आणि त्या मग गोष्टी काढल्या पाहिजेत. सो हे सुद्धा गोष्टी आपण जर आंधळेपणाने चालवत नेत असू आणि त्याच्यातनं मानसिकता तयार होत आहेत हेच जर आपण मुळात मान्य करणार नसलो आणि मग तर कसं यातला बदल होणार. मग हे बाकी सगळे बदल घडले, पेहराव बदलला, सगळं बदललं तरी पुन्हा मानसिकता घरात आलं की तीच. आत्ता आपण म्हणजे बरंच याबद्दल बोलतो, म्हणजे आपल्या आजूबाजूची लोक हिंसेबद्दल बोलतात, त्याबद्दल सजग वाटतात. आणि आज आपण कौटुंबिक हिंसेबद्दल बोलतो, त्यावेळेस अजूनही तितकंच प्रमाण घरांमध्ये दिसतं का? म्हणजे आता किमान मुली बोलायला लागल्या आहेत, त्यांचा विरोध दर्शवायला लागले आहेत, वेगवेगळ्या माध्यमातून संवाद साधायला लागलेले आहेत, तर अजून पण हिंसेचं प्रमाण आणि तसं शिक्षणही वाढलंय ना. म्हणजे मला हे कायम असं वाटतं की कदाचित शिक्षणामुळे शहरी भागांकडे याचं प्रमाण कमी असू शकेल. कारण अगदी हाच मुद्दा आम्ही आता आपलं रेकॉर्डिंग सुरू होण्यापूर्वी बोलत होतो. म्हणजे हल्ली मी अनेक वेळेला या ज्या तरुण मुली, नुकतं लग्न झालेल्या, लग्नाला 4-5 वर्ष झालेल्या वगैरे, उच्च शिक्षित, उत्तम, त्यांना मी हताशपणे हल्ली विचारते की तुम्ही तुमच्या शिक्षणाचा उपयोग फक्त पैसे कमवायला करता आहात का? आणि खरंच दुर्दैवाने हे सत्य आहे. त्या शिक्षणाने ना यांना विचाराची बैठक दिलेली असते, त्या स्वातंत्र्याने आणि त्या एक्सपोजरने ना यांना पर्स्पेक्टिव्ह दिलेला असतो. कारण लग्नाच्या नात्यात प्रवेश करताना त्या 50 वर्ष मागच्या किंवा 100 वर्ष मागची मानसिकता घेऊनच प्रवेश करतायत. त्यामुळे खरंच शिक्षणाने यातलं काय घडतंय तर मुलग्यांच्या आणि मुलींच्या दोघांच्याही बाबतीत लग्न हा मुद्दा आला, कुटुंब हा मुद्दा आला की कुठेही काहीही बदल झालेला दिसत नाही. तेच स्टिरियोटिपिकल, तेच डिझायरेबिलिटीचे नॉर्म घेऊन घरात येत आहेत. आणि त्यामुळे फक्त आता म्हटलं तसं की ते चॅलेंज होत आहे ना, मग चॅलेंज झालं की हिंसा होतीये तिथे. मग त्याचे सटल टू फेटल, सटल फॉर्म सुद्धा खूप आहेत. आणि ही सुरुवातीलाच म्हणली तसं की इट कट्स अक्रॉस ऑल द सेक्शन्स ऑफ द सोसायटी. ॲफ्लुएंट क्लासमध्ये असणारी हिंसा ही अगदी वेगळ्या
काय म्हणता येईल, तिथे सुद्धा शारीरिक हिंसा आहे, आर्थिक आहे, अनेक आहेत. आर्थिक सुद्धा अगदी ॲफ्लुएंट क्लासमध्ये पैसे कमी आहेत म्हणून होणारी, म्हणजे रिसोर्स कमी आहे म्हणून होणारी नाही आहे, तर त्या रिसोर्सला असलेला ॲक्सेस, त्याच्याविषयीचा तिच्या हक्कांची जाणीव, इथे गडबड आहे. शिक्षणाचं आपण बोलत होतो. अतिशय सुशिक्षित घरातली एक मुलगी लग्न झाल्यानंतर 2ऱ्या-3ऱ्या वर्षी खूप गमतीत डबा खाताना म्हणाली, माझ्या नवऱ्याला मी 2 वर्षांनंतर एकदाच वळण लावायला शिकले की तो आता ऑफिसमधनं आला की डबा बेसिनमध्ये काढून ठेवतो. आय वॉज स्पीचलेस की घरात मुलांना पण एवढी पण जबाबदारी शिकवलेली नाही आहे की ऑफिसमधनं आल्यानंतर बॅगेतला डबा धुवून बेसिनमध्ये ठेवावा. दुसऱ्या दिवशी कामवाल्या बाई येतील, त्यांना तरी का त्रास. आणि घरातल्या बायकोनी इतके वर्ष आई तो डबा उचलून काढत होती, आता बायकोनी पेरेंटिंग करायचं नवऱ्याचं. मग मुली गमतीनं म्हणतात लग्न म्हणजे बिघडलेल्या मुलांना सुधारण्याचं एक इन्स्ट्रुमेंट किंवा आहे का? बिघडलेल्या मुलांना पुन्हा सांभाळून घ्यायचंय. सांभाळून घेण्याचं. हे एकीकडे अशी टर उडवण्या इतपत वाईट परिस्थिती विवाह व्यवस्थेची आहे आणि आत्ताच्या मुलांची आहे. हे गांभीर्यानं बघितलं पाहिजे याच्याकडे. आणि अजून हिंसेच- सुद्धा अनेक मुली घरातल्या कामाविषयी म्हणताना सांगतात की तो मला घरकामात खूप मदत करतो. म्हणजे घरकाम मदतीचा तिचं. अर्थच असा की मूळ ते जबाबदारी माझी आणि आता तो मला त्याच्यात मदत करतो. एकही मुलगी अजूनपर्यंत मला अशी भेटली नाही की जी म्हणते की माझा नवरा किंवा माझा जोडीदार हा घरातल्या कामामध्ये त्याच्या जबाबदाऱ्या उचलतो. आणि एखादी मुलगी म्हणाली की तो मला सगळी घरातली कामं तो वाटून घेतो, म्हणजे तो जमेल तसं तोही करतो आणि मला जमेल तसं मी करते, पण घरातलं एखादं काम मागे शिल्लक राहिलं तर त्याच्यावर आमच्यात ताण होत नाही असं ती म्हणाली. तर आजूबाजूच्या मुलींचे चेहरे बघण्यासारखे असतात. इतक्या रेअर सिच्युएशन्स आहेत की अशी जर का घरामध्ये समानता असेल या पद्धतीची तर हिंसा होणारच ना. आणि हिंसेविरुद्ध न बोलण्याची हे पण तिला मिळणारच ना, सिग्नल्स तिला मिळणारच ना. महिला सबलीकरण म्हणजे स्त्रीवादी चळवळीनं महिलांचं सबलीकरण व्हावं यासाठी अनेक दशकं काम केलं, शतकं काम केलं. पण महिला सबलीकरण म्हणजे फक्त मुलींशी संबंधित टर्मिनॉलॉजी असं आपण त्याला एक डिलिमिट केलेलं आहे. त्यामुळे जे काही करायचं ते महिलांबद्दल करा. कौटुंबिक हिंसा विरोधी काम करायचं महिलांवर करा. लैंगिक छळाविरोधी काम करायचे स्त्रियांना सबल करा. गरिबी हटवा, महिलांना आर्थिक सक्षमीकरण करा. आर्थिक सक्षमीकरण केलं, तुम्ही त्यांना रोजगार जरी दिलात तरी हातात आलेल्या पैशांच्या आधाराने मी माझं स्वत्व जपण्यासाठी घरात माझा नवरा ते पैसे काढून घेणार नाही असं सबलीकरण स्त्रियांचं नाही केलं आपण. आपल्याला सोयीचं असेल तेवढंच स्त्रियांचं सबलीकरण केलं. त्यामुळे जे काही स्त्रियांच्या सबलीकरणासाठी प्रयत्न झाले ते प्रयत्न स्त्रियांवरची हिंसा कमी करण्यासाठी कुचकामी ठरले. त्याचा काही उपयोग झाला नाही. फार तर काय झालं, स्त्रिया तू अबला नाही तर रणरागिणी हो असं म्हणून आपण परत सोपं केलं, ते सिम्प्लिफिकेशन केलं. प्रत्येक स्त्रीमध्ये समोरून अंगावर येणाऱ्या पुरुषाच्या कानाखाली देण्याची ताकद असणार आहे का? 2 सेल्फ डिफेन्सचे कोर्सेस केल्यामुळे ती ताकद येणार आहे का तिला? म्हणजे दारू पिऊन जेव्हा नवरा मारहाण करतो तेव्हा ते दारूमुळे ऑलरेडी त्याचे पाय लडखडत असतात, तेव्हा खरं तर धडधाकट आणि दारू न प्यायलेल्या स्त्रीला किती खरं तर अवघड असतं त्याला बाजूला ढकलणं किंवा त्याला प्रतिकार करणं. किती अवघड असतं. तिने नुसता धक्का दिला तरी तो आपला आपण पडेल अशी परिस्थिती असते, पण ती तो मार खाऊन घेते. कारण परत तेच की ही जे म्हणली तसं कुटुंब की ते व्यवस्था सबलीकरण आणि समाज म्हणजे व्यवस्था जोपर्यंत बदलत नाहीये तोपर्यंत फक्त स्त्रियांबरोबर काम करून उपयोग नाही. आपल्याला मुलांबरोबर, मुलग्यांबरोबर, पुरुषांबरोबर पण काम करायला लागेल, तरच हिंसेची तीव्रता कमी होईल. आणि आता हिंसेची तीव्रता आणि हिंसेचं प्रमाण कमी झालंय का तर नाही झालं हे सांगण्यासाठी मी म्हणते की आपण मुलींबरोबरच फक्त काम करतोय. त्यामुळे हिंसेचं प्रमाण कमी होणार नाही, हिंसेचं नेचर कमी वेगळं बदलतंय, हिंसेचे प्रकार बदलत आहेत. ती एक गंमतशीर हे सांगू का, मी इंग्लिशमध्ये ते मला जास्ती व्यवस्थित सांगता येईल म्हणून फक्त की समजा आपण एक असं स्टेटमेंट केलं की काय, राकेश बीट्स रश्मी, नावं आपण अगदी हे करूया. पुढच्या वाक्यात रश्मी इज बीटन बाय राकेश.
त्याच्या पुढच्या वाक्यात रश्मी इज बिटन. आता राकेश गेला, म्हणजे थिन एअरमध्ये गेला तिथून हे, आणि मग रश्मी बिकम्स अ सर्वायव्हर. म्हणजे आता ही कोण झाली, मग आता ते रश्मीला एक लेबल लागलं सर्वायव्हरचं. आणि मग आता पोलीस असो, कायदा असो, सामाजिक संस्था संघटना असो, त्या सगळ्यांचा फोकस हिची जी एंटिटी तयार झाली आहे बॅटर्ड वुमन म्हणून, रश्मी इज अ बॅटर्ड वुमन नाव. आता सगळं जे लक्ष केंद्रित झालंय ते तिला लागलेल्या या बॅटर्ड वुमन या उपाधीभोवती सगळ्या यंत्रणा लागल्या. राकेश दुसऱ्याच वाक्याला थिन एअरमध्ये गेला. सो कौटुंबिक हिंसा, महिलांवर होणारी किंवा जेंडर बेस्ड हिंसा हा फक्त स्त्रियांचा प्रश्न नाहीच आहे, हा पुरुषांचा देखील प्रश्न आहे. आणि ही आत्ता म्हणली तसं की ते जोपर्यंत कमी, म्हणजे अजून सुद्धा मी बोलताना असं म्हणते, आणि जेव्हा काही मोठ्या व्याख्यानांमध्ये हे मी वाक्य बोलते त्यावेळेला टाळ्या मिळतात, याचं मला वाईट वाटतं की स्त्री जेवढी घराच्या बाहेर पडली आहे तेवढा पुरुष अजून घरात आलेला नाही. आणि हे सत्य जोपर्यंत आपण बदलत नाही तोपर्यंत या बाहेरच्या सगळ्या यांनी काही फरक पडणार नाही. म्हणजे माझा अभ्यासाचा विषय तो होण्याचं कारण हे होतं की ज्यावेळेला सामाजिक संस्था संघटना आणि ग्रामीण भागांमध्ये वगैरे मी काम करत होते तेव्हा बहुतेकसे प्रोग्राम असे डिझाईन केले जातात ज्याच्या मागचं एक अझम्पशन असं असतं की ती स्त्री त्या हिंसाग्रस्त नात्यातनं बाहेर पडत नाही. याचं पहिलं कारण ती आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभी नाही. दुसरं, तिला कायदे आणि हक्क ह्याविषयीची तिला जाणीव नाही. आणि तिसरं, तिला आईवडिलांचा किंवा समाजाचा सपोर्ट नाही. आणि त्यामुळे ती त्या अब्युझिव्ह रिलेशनशिपमध्ये राहते. आणि म्हणून मग सगळे कार्यक्रम जे साधारणपणे असतात ते ह्याच्या भोवती असतात. मग बचत गट सुरू करा, त्यांना अर्थार्जनाचे काही स्किल ट्रेनिंग द्या, हे करा, किंवा कायदे आणि ह्या संदर्भातले त्यांच्याबरोबर सत्र घ्या, अशा पद्धतीचे कार्यक्रम नॉर्मली आखले जातात. आणि इथे शहरामध्ये ज्या वेळेला माझ्या कन्सल्टिंग ग्रुपमध्ये जेव्हा एखादी स्त्री या तक्रार घेऊन येते तेव्हा तिच्या आर्थिक सक्षमतेचा मुद्दाच नसतो. हायली क्वालिफाईड प्रोफेशनल आहे, सेल्फ रिलायंट आहे. म्हणजे एकीचं तर ती एका काय म्हणता येईल VP फायनान्स असलेली, एका मोठ्या MNC मध्ये VP फायनान्स असलेली स्त्री, आणि तिचा नवरा तिच्या केबिनपर्यंत येऊन तिथे तमाशे घालायचा. ही साधं तिच्या कंपनीच्या वॉचमनला, जिथून कोणीही, आपल्याला जर त्या ऑफिसमध्ये जायचं असेल तर आपल्याला आधी ते इन्व्हिटेशन लागतं, कोणाला भेटणार आहोत ते लागतं, तो हे घालतो आपण गळ्यामध्ये, आणि मग कुठे आपल्याला एंट्री मिळते. तिथे तिचा नवरा, ती साधी तिथे वॉचमनला किंवा त्या गेटवरती ती सिक्युरिटीला नाही सांगू शकत होती की माझ्या नवऱ्याला आत सोडायचं नाही म्हणून. सो आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र असलेली व्यक्ती, जिला कायदा, तिचे हक्क ह्याविषयी शहरात राहता आहात, लिखेपड्या पेपरमध्ये सुद्धा रोज उठून त्याविषयी बोललं जात आहे, कुठेतरी परिसंवाद होत आहे, कोणाच्या तरी भाषणाचं त्याच्यात हे येत आहे. म्हणजे माहीत नाही असाही मुद्दा नाही, ॲक्सेस नाही असाही मुद्दा नाही. आणि अनेक वेळेला त्यांच्यापैकी काही जणांचे पालक मला भेटायला आलेत किंवा फोन करून विचारलंय की आमच्या पालकत्वामध्ये काहीतरी चुकलंय का हो, की आमची मुलगी एवढी हिंसा सहन करते. हो, म्हणजे ज्या गोष्टी आपण गृहीत धरतो आहोत त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं घडतंय ना, की ज्याच्यामुळे ह्या नात्याबाबत त्या हिंसेला त्या अर्थ कसा देतायत. खूप फरक आहे. म्हणजे काही वेळेला मुलं आहेत म्हणून त्या नात्यातनं बाहेर पडतात, काय हिंसा असलेल्या नात्यातनं. काही वेळेला मुलं आहेत म्हणून तिथेच राहतात. सगळं माझ्या पुढे ते स्वातंत्र्य आहे, इकॉनॉमिकली मी इतकी चांगल्या परिस्थितीमध्ये आहे, सपोर्ट आहे, सगळं आहे, तरी बाहेर पडत नाही. आणि उद्या काय होणार आहे मला माहीत नाही, तरी सुद्धा मी बाहेर पडते. किंवा हिंसेची जी तीव्रता आहे ना
त्याच्यासाठी सुद्धा ह्या गोष्टींचा म्हणजे खूप हिंसा होत असताना सुद्धा तशाच राहतील आणि थोड्या प्रमाणात जरी तीव्रता कमी असेल तरी सुद्धा मी नाही सहन करणार. ह्याचाच अर्थ पुन्हा असा येतो की हे बाहेरचे जे घटक आहेत ना, हे त्या ज्या वेळेला निर्णय घेतात त्यानंतर महत्त्वाचे ठरतात. हो, पण हो. निर्णय प्रक्रियेपर्यंत येणं ह्या अशा पद्धतीच्या नात्याचा इथे जी मानसिकता आहे, त्याला आत्ता अर्चना म्हणली तसं की जोपर्यंत त्याच्यावरती आपण काम करत नाही, तोपर्यंत हे घोळ असेच सुरू राहणार. मग त्यातलं शिक्षण असो, अर्थार्जन असो, नोकऱ्या असो, काय वाटेल ते असो. ह्या मानसिकतेवरती जोपर्यंत आपण आणि त्यातही मी आत्ता सुरुवातीला म्हटलं तसं की पुरुषांच्या मानसिकतेवरती जोपर्यंत काम करत नाही, हं. तोपर्यंत हा प्रश्न कमी होण्याच्या शक्यताच नाहीत. दुसरं हा पण आहे की परत आलेल्या लग्नामध्ये हो. हिंसा होते म्हणून परत आलेली मुलगी आहे. परत आल्यानंतर ती घरातल्यांचा आधार बनलेली आहे. अशा वेळेला तिच्या परिस्थितीबद्दल तिच्या बाजूनी बोलायला कोणी तयार होत नाही. तिने सासरी परत जावं म्हणून पॅचअप करण्याचे प्रयत्न केले जात नाहीत. माहेरी आलेल्या मुलीचं आर्थिक एक्सप्लॉयटेशन होतं. त्याच घरातला कोणीतरी बहिणीचा नवरा असेल, कोणी आणखीन लांबचा मामी भाऊ असेल, सख्खा भाऊ असेल, ते तिचं लैंगिक शोषणसुद्धा करतात आणि तिला पाठिंबा देणारं कोणीच नसतं. दुहेरी बाजू, तिची लैंगिकता हा आणखीन मोठा मुद्दा आहे जो उघडपणे बोलला गेला पाहिजे. ती सणावाराला नटून थटून उभी राहिली तरी तिच्याकडे वेगळ्या नजरेने बघतात. कारण ती परत आलेली स्त्री, या स्त्रीच्या आर्थिक आणि सगळ्या संसाधनांवर तर माहेरच्या लोकांचा हक्क आहे हे मानतातच, त्यांनी स्वतःच जाहीर केलेलं आहे. शिवाय तिच्या लैंगिकतेवर आणि तिच्या संचारावर पण आमचं नियंत्रण असलं पाहिजे हेही त्यांनीच जाहीर केलेलं आहे. त्यामुळे सासरी होणारी हिंसा ह्यापेक्षा कैक पटीनं गंभीर आणि कॉम्प्लिकेटेड ही माहेरी होणारी हिंसा आहे. आणि परत या आल्यानंतर, लग्न परत होऊन परत आल्यानंतर. आल्यानंतर. कारण स्त्रियांना आपण हो म्हणण्याचा अधिकार देत नाही. म्हणजे मी हे पहिल्यांदा ऐकलं होतं डॉक्टर मनीषा गुप्तेंकडून की आपण स्त्रियांना नाही म्हणायचा अधिकार द्यायला शिकलोत, पण स्त्रियांना हो म्हणायचा अधिकार द्यायला शिकलेलो नाही. आणि मला ते इतकं भावलंय की माझ्या रिसोर्सेसवर, माझ्या शरीरावर, माझ्या आर्थिक रिसोर्सेसवर मी जे तयार करते ती संपत्ती, माझ्या शरीरातून जी निर्माण होतात ती माझी मुलं, माझी अभिव्यक्ती, माझं असणं, माझ्या एक्सप्रेशन्स, या सगळ्यावर माझा अधिकार आहे हे मला कधीच कोणी सांगत नाही. त्या सगळ्यावर माझ्या सासरच्यांचा अधिकार असतो, माझ्या माहेरच्यांचा अधिकार असतो, किंवा माझा बॉयफ्रेंड असेल त्याचा अधिकार असतो, किंवा मग मी जिथे काम करते तिथल्या लोक त्याच्यावर अधिकार सांगतात. म्हणजे मुलीला मला कोणाबरोबर जायचं नाही आहे, कोणाबरोबर नातेसंबंध नको आहेत हे आपण सांगायला शिकवतो. पण मला कोणाबरोबर तरी नातेसंबंध हवे आहेत आणि मला हव्यात माझ्या आवडीच्या व्यक्तीबरोबर. स्त्री असेल नाही तर पुरुष असेल नाही तर तृतीयपंथी असेल नाही तर कुणाही व्यक्तीबरोबर मला नातेसंबंध हवेत हे सांगण्याचा मला जोपर्यंत अधिकार मिळत नाही तोपर्यंत मी विवाह संस्थेलाच शरण जाणार. कारण अल्टिमेटली माझ्याशी मला शारीरिक जवळीक करता येईल किंवा माझ्या लैंगिक गरजा भागवेल अशी व्यक्ती मला लग्नातूनच मिळणार आहे. मला सुरक्षितता वाटेल आणि बाहेरच्या 10 राक्षसांपासून सुरक्षित ठेवेल तो माझ्या घरातला एक राक्षस आहे हे जोपर्यंत मला समाज सांगत राहील तोपर्यंत मी लग्न व्यवस्थेला चिकटून राहणार. कारण त्यांना वाटतं की मंगळसूत्र घातलं की बाहेरचे लोक माझी छेडछाड करणार नाहीत, विच इज अ मिथ, विच इज अ बिग मिथ. त्यामुळे विवाह संस्थेचं जोपर्यंत अवडंबर आहे तोपर्यंत वैवाहिक नातेसंबंधामध्ये आणि माहेरी आणि सासरी दोन्ही नातेसंबंधांमध्ये तिचं एक्सप्लॉयटेशन आणि तिच्यावरची हिंसा ही होत राहणार आहे. त्यामुळे ज्या स्त्रिया तक्रारी घेऊन यायच्या त्या सासू त्याला बोलते म्हणून तो मला मारतो, किंवा ती कोणीतरी घराबाहेरची त्याला भुलवते म्हणून तो माझ्यापासून दूर जातो, अशा तक्रारी घेऊन आलेल्या स्त्रिया, किंवा दारू, अदरवाईज तो खूप चांगला आहे, हो दारूनी त्याला वाईट केलंय वगैरे ज्या काही तक्रारी घेऊन आलेल्या स्त्रिया असायच्या, त्यामुळे त्या नवऱ्याला समजवा मला लग्नातच राहायचंय असं लग्न वाचवण्यासाठी पोटतिडकीनं जीवाच्या आकांतांनी धडपड करणाऱ्या स्त्रिया त्या आताही आहेत. पण त्यामध्ये सुरुवातीला कोणीही पोलिसांकडे जाण्याचं नाव घ्यायचं नाहीत. आता कमीत कमी पोलीस स्टेशनला NC तरी दे असं म्हटलं तर त्यांना ते पटतंय. पण
10 वर्षांमागे आम्ही सहज मित्रमंडळींनी एकमेकांना विचारले, "अरे, तुमच्या संस्थेमध्ये येणाऱ्या स्त्रियांपैकी किती मुली 498 फाईल करायला जातात?" तर सगळे हसण्यावरी न्यायचा आमचा प्रश्न. कारण बहुसंख्य महिला 498 करायच्याच नाही. म्हणजे क्रिमिनल चार्जेस नवऱ्यावर टाकणं त्यांना नको असायचं. कारण कुटुंब वाचवायचं हेच त्यांना शिकवलेलं. आत्तासुद्धा त्या परिस्थितीमध्ये फरक फारसा पडलेला नाही आहे. अगदी ज्यांना माहेरचा पाठिंबा आहे, आर्थिक पाठिंबा आहे, म्हणजे सासरचे लोक छळ करायला लागले तर माहेरचे लोक म्हणतात आता बघतोच त्यांना. असं जेव्हा मुलीच्या पाठीशी उभं राहतील तेवढ्याच मुली पुढे येऊन काहीतरी ॲक्शन घेत आहेत. अन्यथा किंवा अगदी कोर्टात गेल्यानंतर त्यांना सल्ला मिळाला तर मग कायद्याकडे जातात. बरोबर. अन्यथा पोलीस यंत्रणेकडे जाण्याचं प्रमाण खूप कमी आहे अजूनही. एक. दुसरं, याच्यातनं मला आणखीन अधोरेखित हे करायचं आहे की NCRBची आकडेवारी असेल किंवा कोणतीही तुम्ही शासकीय आकडेवारी घेतली तर तुमच्या रिपोर्टेड केसेसची आकडेवारी येते. रिपोर्टेड केसेसच्या मागे मी आत्ता म्हटलं तसं की अनरिपोर्टेड केसेस कितीतरी आहेत. रिपोर्टेड केसेस हा आईसबर्ग आहे, टिप ऑफ द आईसबर्ग आहे. त्याच्यामुळे हिंसेचं प्रमाण हे तुम्हाला दिसणाऱ्या आकडेवारीवरून नका मोजू. ते आजूबाजूला पाहिलं तर मला वाटतं जास्त लक्षात येईल. जास्ती लक्षात. बापरे. आपण हिंसेबद्दल बोलतो तर मॅम मला तुम्हाला विचारायचं होतं की हे बघतो आपण आजूबाजूला सतत या ना त्या प्रमाणात वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं हे सतत कुठेतरी उगवतं आणि ते आपण ट्रेंड आहोत आता आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी. म्हणजे आपला तो टॉलरन्स त्याच्याबद्दलचा भयानक काहीतरी वेगळाच वाढलेला आहे. तर एकतर या पद्धतीची हिंसेचे काय काय साईन्स असतात, म्हणजे आपल्याला ते कुठे दिसायला लागतं, काय काय पद्धतीनं दिसायला लागतं आणि ते त्याचं मग भयानक रूप, मग मारहाण किंवा लैंगिक हिंसा या पद्धतीकडे जातं. ते असे छोटी छोटी कुठे पाळंमुळं त्याची दिसायला लागतात आणि काय पद्धतीनं दोन्ही पार्टीज म्हणजे जो हिंसा करणार आहे तो आणि जी व्यक्ती हिंसा सहन करणार आहे ते दोघेही कसे त्याला रेसिप्रोकेट करत जातात. कारण मग ते असं तर होत नाही ना की पहिल्याच वेळेस पूर्ण मारहाणच केलेली आहे, ते हळूहळू त्या टप्प्यापर्यंत आलेलं असतं. तर ते थोडं एक्सप्लेन करून सांगू शकलात तर. सो व्हायलन्स एनॅक्टेड हा ती म्हणली तसं की वेगळ्या अर्थाने हा टिप ऑफ द आईसबर्ग आहे. त्याच्या आधी व्हायलन्स दॅट आय लिव्ड विथ, व्हायलन्स दॅट इज रिप्रेझेंटेड इन माय ब्रेन, व्हायलन्स दॅट इज लाईक इंटरप्रिटेड आणि व्हायलन्स ॲज आय एक्सपिरियन्स्ड इट. म्हणजे भाऊ आहे ना तो, ऐक की तू त्याचं, किंवा मोठ्या बहिणीला रात्री काहीतरी आणायला दुकानातनं सांगितलं असेल तर लहान भावाला तिच्यासोबत जायला सांगणं. आता हा जो भाग आहे ना की ह्याच्यामध्ये आपण विचार पण ते इतकं सहज घडतं आणि दॅट इज समहाऊ आय कीप ऑन एक्सपिरियन्सिंग. सो आपण ना ह्याला सगळं एक फर्टाईल ग्राउंड तयार करतो, मग तो एनॅक्ट व्हायला सुरुवात होते. म्हणजे हिंसेचा वापर दोघांमधले आणि कुटुंबातले प्रश्न सोडवायला हिंसेचा वापर, असं जर माझ्या मनामध्ये गणित असेल प्रश्न सोडवण्यासाठीचं, तर ते सगळं त्या वेळेला मग एखादी तात्कालिक गोष्ट त्याला कारणीभूत ठरते. मग बाकीच्या पण गोष्टींपासून तिचा ॲक्सेस डावलला जातो. हे सगळं मग घडायला लागतं आणि मग त्याची तशी ती लक्षणं दिसायला लागतात. शारीरिक असेल तर ऑब्व्हियसली कुठेतरी दिसतंच ते. पण परत तिथे त्या स्त्रिया म्हणतात मी चालताना पडले, काल कुठेतरी आपटलं डोकं, काहीतरी मी ओट्यावरती हे करत होते आणि मग एकदम चहाच सांडला माझ्या हातावर किंवा खोक पडली आहे. हे स्त्रिया पण म्हणजे हे दिसत असतं पण त्या सांगताना, आणि ज्या वेळेला असं काहीतरी दिसतं आणि बाकी सगळी बॉडी लँग्वेज हे सगळं दिसतंय त्यावेळेला ओळखून घ्यायचं की हा शारीरिक हिंसा कुटुंबामध्ये म्हणजे कौटुंबिक हिंसा झालेली आहे. इमोशनल व्हायलन्स म्हणजे इमोशनल याची लक्षणं काय दिसतात तर ऑब्व्हियसली म्हणजे डिप्रेस्ड असते, अँक्शियस असते, छोट्या छोट्या गोष्टींमध्ये इनडिसिसिव्ह असते, हे करावं हे करू नये, सहजपणाने 4 मैत्रिणींनी किंवा काहीतरी एखादा प्रोग्राम ठरला तर ती त्याच्यात काचकूच करत राहते. किंवा आपल्याकडे एक जो असा हे असतो ना की माझ्या नवऱ्याला असं जेवण लागतं, हा शब्द तर आपल्याकडे इतका की आमच्या घरात असं लागतं, आमच्या घरात तसं लागतं.
तर लागतं नाही, हवं असतं आणि ते तुम्ही मागणी करायची असते आणि तो पुरवठा करणं ही माझी जबाबदारी असते किंवा आणि हे मागणी न माझ्यावर करता ओळखून पुरवठा ओळखून करणं करणं हे तर हा तर आणखीन भयंकर मोठाच आहे. हे अजून आहे भयंकर आहे त्याचा. ते. ते शेअरिंग बाबत एक महत्वाचं आहे की जेव्हा शेअरिंग होतं ना तेव्हा उलटं जे नाहीये ते खूप प्रोजेक्ट केल्याचा पण करण्याचा पण हम्म. खूप प्रयत्न केला जातो. हम्म. म्हणजे सगळं कसं अलबेल आहे. उत्तम व्यवस्थित आहे. हो, हा, हो. कारण परत माझ्या घरी काहीतरी ठीक नाहीये आणि मी हिंसेला सामोरी जातीये ही पुन्हा माझ्यावरच नामुष्कीची हो. गोष्ट म्हणजे असं जेव्हा मला वाटत असतं ना तेव्हा अगदी गप्पा मारताना सुद्धा मग मी सावध असते. आयदर शेअरिंग करत नाही किंवा केलं तर मी असं भासवते की गोष्टी खूपच उत्तम चाललेल्या आहेत. इथे थोडासा जो एक आधीचा काळ होता ना जेव्हा बायका हे सगळं एकमेकींशी सहज बोलायच्या, कारण गृहीतच असं असतं की घरोघरी मातीच्या चुली आहेत. हो. आणि बरं ते असं असलं तरी पदरी पडलं तरी पवित्र झालं म्हणून ते निभवायचंच असतं. अशी एक ती मानसिकता होती. त्यामुळे त्या शेअरिंगमध्ये काही वाटत नव्हतं. पण त्याविषयी काही करणं अपेक्षितच नव्हतं. बोलले, मन मोकळं झालं, विषय संपला. त्याविषयी काहीतरी व्हायला पाहिजे हा भाग तिथे अपेक्षितच नव्हता. आता त्याविषयी काहीतरी करायला पाहिजे आहे, पण शेअरिंग करताना मात्र मला असं वाटतंय की मग त्या सगळ्या ह्याच्यामध्ये माझं नीट चाललेलं नसणं हा जणू काही माझ्याच ह्याच्यातला प्रॉब्लेम आहे. हे जे परत सोशल मीडियाच्या बाबतीत आपण बघतो तोच मुद्दा इथे पण येतो. आता हिंसेबद्दल आपण बऱ्यापैकी बोललो. म्हणजे काय काय पद्धतीनं ती होते, काय पद्धतीनं बायका पण नकळत ते सगळं सामावून घेतात आणि आपण सोसायटी म्हणून सुद्धा तेच सगळ्याचं समर्थन करत राहतो. पण कायद्याच्या दृष्टीने काय पद्धतीनं म्हणजे काय एकतर लॉज उपलब्ध आहेत, त्याची लीगल साईड आहे काय आहे? म्हणजे अशी जर हिंसा माझ्यावर किंवा माझ्या घरात कोणावर होत असेल, तर काय काय पद्धतीनं कायद्यानं त्याला एक प्रोटेक्शन मिळतं, याबद्दल आपण बोलू शकतो तर? कायद्याचा हेतू काय असतो? मुळात तर प्रिव्हेंटिव्ह आहेच. हो. दुसरं एखादं कृत्य हे गुन्हा आहे, हे पण कायदा सांगतो. म्हणजे त्या कृत्याला समाजात भलेही मान्यता असेल. म्हणजे जसं आई रागवली आणि म्हणून लहान मुलाच्या पटकन एक चापट मारली, तितक्या सहजे तुम्ही बायकोला चापट मारता तिचं चुकलं म्हणून किंवा माझं प्रेम आहे म्हणून किंवा माझं बाहेरचा राग व्यक्त झाला म्हणून. तरी समाजाला मान्य असलं तरी कायद्याला मान्य नाही. कायदा आणि समाज हे बरोबरीनं गेले पाहिजेत असं एक मान्यता आहे. कौटुंबिक हिंसेच्या बाबतीत मात्र असं घडलं की कौटुंबिक छळ ही हा गुन्हा आहे याला मान्यताच नसल्या कारणानं कायदे खूप उशिरा मिळाले आपल्याला. 498 हे जे कायदे कलम आहे ते पण 498 म्हणजे एक्झिस्टिंग IPC मधला जो बदल आहे, अमेंडेड ॲडेड प्रोव्हिजन आहे ती. त्यामुळे एकतर स्त्री मयत झाल्यानंतर तिच्या माहेरचे येणार आणि हक्क मागणार, द्या आमचं स्त्रीधन आणि द्या आमचं सगळं नुकसान भरपाई, नाहीतर आम्ही तिचे अंत्यविधीच होऊ देणार नाही वगैरे वगैरे. एक ते ड्रामा तयार होतो. स्त्रीच्या मृत्यूनंतर काय तुम्ही तिला न्याय देणार ना? त्यामुळे मागणी होती की स्त्री हयात असताना तिला न्याय मिळाला पाहिजे. मग 498 कलम जे हुंडाबळी खूप मोठ्या प्रमाणावर व्हायला लागले म्हणून मागणी झाली आणि त्याच्यातनं ती कायद्यात सुधारणा झाली. तीही पुरेशी नव्हती, कारण 498 हे क्रिमिनल चार्जेस ठेवणारं कलम आहे भारतीय दंड संहितेमधलं. ते जोपर्यंत तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये जाता त्यानंतर ते ॲक्टिवेट होतं. पण स्त्रियांना नवऱ्याला मारहाण केली म्हणून नवऱ्याला जेलमध्येच टाकायचं आहे अशी मागणी स्त्रियांची नव्हती. स्त्रियांची तेवढी तयारी झालेली नव्हती. कौटुंबिक नातेसंबंधामध्ये स्त्रीला कुटुंबातले नातेसंबंधांव्यतिरिक्त काही जगच नाही ठेवलेलं समाजाने. त्यामुळे त्या कौटुंबिक नातेसंबंधांमध्ये सर्वात सुरक्षित मानलं जाणारं घर आणि त्या सुरक्षित मानल्या जाणाऱ्या घरामधलं सर्वात जवळचं मानलं गेलेलं नातं म्हणजे नवरा, त्याला धाडकन जेलमध्ये टाकणार ह्या कमी प्रमाणात घटना होत होत्या. त्यामुळे क्रिमिनल प्रक्रियेव्यतिरिक्त, फौजदारी प्रोव्हिजन्स व्यतिरिक्त काही अशा सिव्हिल प्रोव्हिजन्सची गरज होती ज्याच्यामध्ये लगेच होणारी मारहाण कोणी थांबवेल
माझ्यावर होणारा आर्थिक छळ पण कोणी थांबवेल, कसा थांबवायचा, कोणी थांबवेल म्हणजे मी कसा थांबवू शकेन. मग आला तो अथक मागणीनंतर आपल्याला मिळाला होता कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा. त्यामुळे कायद्यामध्ये हिंसा थांबवण्यासाठीची प्रोव्हिजन आहे. कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायदा हा फौजदारी कलम नाही आहे, हे क्वासाय क्रिमिनल असं मानूयात, किंवा आपण म्हणूयात की या कायद्याअंतर्गत तुम्ही जर का कोर्टात गेलात, तक्रार केली तर लगेच काही पोलीस कारवाई होत नाही. पहिल्यांदा तर छळ करणाऱ्या जोडीदाराला संधी दिली जाते की त्याने त्याचं वर्तन बदलावं. कोर्ट काय करतं तर तुम्हाला स्टॉप व्हायलन्स ऑर्डर देतं. तुमच्यावर जे काही छळ होतो आहे तो न्यायालयासमोर तुम्ही मांडलात तर तुम्हाला स्टॉप व्हायलन्स ऑर्डर मिळेल. म्हणजे तुमच्यावर छळ करणाऱ्या व्यक्तीला ऑर्डर दिली जाईल की तू होणारी हिंसा आत्ताच्या आता थांबव. जर स्टॉप व्हायलन्स ऑर्डर मिळाल्यानंतरही तुम्ही तुमचं वागणं बदललं नाही तर मग इट्स अ ब्रीच ऑफ ऑर्डर. मग कोर्टाच्या ऑर्डरचा अवमान केला म्हणून मग मी क्रिमिनल प्रोसिजर्सच्या मदतीनं त्याच्या विरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार करू शकते. त्यामुळे कौटुंबिक हिंसा हा त्याच्यात गुन्हा नाही मानलेला, ते सिव्हिल रॉंग आहे आणि ते थांबवण्यासाठी तुम्हाला संधी दिली जाते. याशिवाय आता आपण आतापर्यंत बघितलं नातेसंबंध, लग्नाच्या नातेसंबंधांमधली हिंसा, माहेरी होणाऱ्या हिंसेच्या विरोधात पण हा कायदा तुम्हाला मदत करतो. त्याच्यामुळे कौटुंबिक हिंसा म्हणजे फक्त नवरा बायको मधली हिंसा नाही. या नात्याने कौटुंबिक या कायद्याने कौटुंबिक नातेसंबंधांची व्याख्या पण खूप स्पष्ट केलेली आहे. कौटुंबिक नातेसंबंध म्हणजे विवाह संबंधामधून तयार झालेले, रक्ताचे नातेसंबंध, दत्तकत्वातून तयार झालेले नातेसंबंध आणि याशिवाय विवाह सदृश नात्याचे संबंध. इनफॅक्ट कौटुंबिक हिंसाचार विरोधी कायद्यामध्ये रेसिडेन्स ऑर्डर तुम्हाला मिळू शकते. म्हणजे तुम्ही ज्या घरामध्ये राहताय त्या घरातून तुम्हाला रात्रीतनं कोणी बेदखल करू नये, त्या संपत्तीतनं बेदखल करू नये, घरातून बाहेर काढू नये, किंवा घरात तुम्ही राहताय पण घरात नवऱ्याने परस्पर घर विकले असं चालणार नाहीये. त्यामुळे तुम्ही न्यायालयाकडून तसा हुकूम मागू शकता की मी आता त्या घरात राहते तर त्या घरावर नवऱ्याने काही बोजा चढवू नये, त्याच्यावर कर्ज घेऊ नये, ते घर परस्पर विकू नये, त्या घरात माझा राहण्याचा अधिकार आहे. लग्न ठरताना मला जर सांगितलं की हे तुझं घर असणार आहे तर ते माझं शेअर्ड हाऊसहोल्ड आहे. वैवाहिक नातेसंबंधामध्ये मी त्या घरामध्ये राहती आहे तर ते माझं हक्काचं घर आहे. त्या घरावर मी मालकी नाही मागत आहे किंवा ते घर विकण्याचा मी अधिकार मागत नाहीये, पण त्या घरामध्ये राहण्याचा मी अधिकार मागतेय. त्या घरातून मला कोणी काढू नये हा मी अधिकार मागतेय. तर कायद्यानं ही मोठं संरक्षण स्त्रियांना दिलेलं आहे की त्यांना त्या घरातून हाकलून देता कामा नये. आतापर्यंत स्त्रियांना घरातलं कॉन्ट्रीब्युशन देणाऱ्या, आर्थिक कॉन्ट्रीब्युशन देणाऱ्या या भूमिकेतून कायद्याने बघितलं नव्हतं. त्यामुळे स्त्रियांचं फक्त स्त्रीधन इतपतच बघितलं जायचं. तर स्त्रीधन म्हणजे मला लग्नात मिळालेले 4 दागिने किंवा लग्न ठरवताना मिळालेल्या गोष्टी एवढंच नाहीये. अनेक कुटुंबांमध्ये लग्न ठरवताना जावयाला घर घेण्यासाठी उचलून सासरे पैसे देतात. जावई घर खरेदी करतो, ते स्वतःच्या नावावर खरेदी करतो. तिथे मग माझ्या माहेराहून माझ्या संसारासाठी दिलेलं कॉन्ट्रीब्युशन वेगळ्या पद्धतीचा हुंडाच आहे हे लक्षातच घेतलं जात नाही. त्यामुळे कायद्याकडून स्त्रियांना हे आपण कॉन्ट्रीब्युशन दिलेलं मला परत हवं ही मागणी असते, जी रास्त आहे. आणि त्यामुळे मेंटेनन्स हा माझं किमान चरितार्थ चालावा इतपत मेंटेनन्स अशी आता याचना करणारी स्त्री अशा भूमिकेतनं कायदा बघत नाही स्त्रीकडे. स्त्रीला फक्त तिच्या चरितार्थ चालवावा इतपतच पैसे मिळाले पाहिजे असं नाही, तर कायदा म्हणतो की लग्नानंतर तुम्ही एकत्र राहत असताना तुमच्या एकत्र जे काही स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग होतं, अप टू दॅट स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग तुम्हाला मेंटेनन्स मिळाला पाहिजे. कारण मी कॉन्ट्रीब्युशन पण माझं तेवढं आहे. म्हणजे घरामध्ये कॉन्ट्रीब्यूट करताना तुम्ही तुमच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगनुसार माझ्याकडून कॉन्ट्रीब्युशन मागणार आणि मेंटेनन्स देताना मात्र माझ्या माहेरचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग काउंट करणार, ते नाही चालणार. एक जो महत्वाचा मुद्दा तू मांडलास की 498A चा हिने उल्लेख केला किंवा तो कायदा, तर
पूर्वी म्हणजे स्त्रिया मग त्या बाबतीत अशा ठिकाणी जायच्या की तुला न्याय हवा असेल तर नातं विसर, हो. नातं हवं असेल तर अन्याय सहन कर. म्हणजे मी असं नेहमी म्हणते की त्यांना न्याय का नातं अशा ते त्या दोरायावरती उभे राहतात आणि त्यांची अपेक्षा असते की मला नात्यात न्याय हवाय. हम्म. तिथे हा कौटुंबिक हिंसेचा जो कायदा आहे ना, हिंसाचाराच्या संदर्भातला जो कायदा आहे तो त्यांना खूप मदत करतो की न्याय किंवा नातं असं नाही, त्या नात्यामध्ये तुला न्याय मिळण्याच्या शक्यता वाढवण्याचं काम हा कायदा नक्की करतो. म्हणजे ज्या वेळेला तिला त्या घरात राहण्यासाठीचं सुद्धा कायदा संरक्षण देतो की कोणीही तुला इथून घराबाहेर काढणार नाही. किंबहुना काही वेळेला तर नवरा हिंसा करत असेल तर त्याला त्या घरात येण्यापासून मज्जाव मज्जाव. करणारा सुद्धा तिला रिलीफ ऑर्डर मिळू शकते की तू तुझी मुलं आणि तुम्ही तिथे राहा आणि तो 2 किलोमीटरच्या परिघात फिरकणार सुद्धा नाही. अशा पद्धतीचं सुद्धा तिला तो हे मिळू शकतो. तर तो मला असं वाटतं की ह्या कायद्याचा एक खूप मोठा भाग आहे की जिथे तिला ह्या दोन्हीपैकी एक निवडायच्या ऐवजी ह्या शक्यता निर्माण करतो. पण त्यातली बायकांच्या बाबतीत दुसरी एक गंमत होते अशी की तिने कायदा, पोलीस म्हणजे मुळात उंबरठ्याच्या बाहेर तिने मदत घ्यायला सुरुवात केली की तिचं नातं टिकून राहण्याच्या शक्यता आपल्याकडे कमी कमी व्हायला लागतात. म्हणजे पोलीस स्टेशन पोलिसांकडे गेलीस का, तुझ्यामुळे आम्हाला पोलीस स्टेशनचं तोंड बघायला लागलं, तुला आता ठेवणारच नाही घरी, नांदवणारच नाही. किंवा कायद्याची भाषा बोलतेस का, आता जे काय व्हायचं ते कोर्टातच. म्हणजे आपल्याकडे अजूनही स्त्रियांची जी कुचुंबणा होते की त्यांची मदत मागण्याची कक्षा जसजशी वाढायला लागते तसं ते नातं टिकण्याची शक्यता त्यांच्यासाठी कमी व्हायला लागते. त्यामुळे अनेक वेळेला इतका उत्तम कायदा केलेला असून इतक्या झगड्यानंतर त्या कायद्याचा आधार घेणं, त्याचा उपयोग करणं, त्याचा वापर करणं ह्याच्यासाठी सुद्धा स्त्रिया समोर येत नाहीत. कारण मुद्दा तोच परत की हे सगळं झालं तर. आणि दुसरी गोष्ट जे पुन्हा की ते कुटुंब हेच तिचं जग. म्हणजे आजही अनेक स्त्रिया सांगतात की माझं कुटुंब, माझं घर हेच माझं जग. आणि ते आनंदानेच, म्हणजे त्या बिलीफ विषयी एखाद्याच्या मला म्हणणं नाही आहे, परंतु त्या जगात काही घडत असेल तर त्याविषयी मी काही करणार आहे आणि वेळ आली तर मी हिंसेला नाही म्हणणार आहे. आणि मग त्याचा अर्थ त्या नात्यातनं बाहेर पडायचं असेल तर माझी त्यालाही तयारी आहे. तर मग मला दुसरं जगच नाही. इथे हे प्रश्न तयार होतात की जे घडतं आहे त्याविषयी मला काय करायचं आहे. आणि मग तिथे अशी जर मी मानसिकता घेऊन आले तर ते तसं होणार नाही. बरोबर. मला आता तुम्ही काउन्सिलरही आहात आणि या खूप कपल सोबत बोलता म्हणून, कारण हाच प्रश्न येतो ना की जर ही या पद्धतीची हिंसा झाली म्हणजे कुठल्याही मुलीवरती, तर तिला ते नातं, कारण आपण इमोशनल इन्व्हेस्टेड आहोत, आपण लग्न केलेलं आहे, आपण त्यासाठी आपल्याला ती व्यक्ती आवडते आहे, फक्त हे एक कारण आहे हे हिंसा, यासाठी हे नातं तोडू द्यायचं नसतं. म्हणजे पहिला तर अप्रोच हाच असतो की माझ्यावरती हिंसा झाली तर मी माझ्यावरती जो हिंसा करणारा व्यक्ती आहे त्याच्यासोबत काय कसं काम करू शकते की आम्हाला हे टिकवता येईल. म्हणजे टिकवणं हाच पहिला अप्रोच मला वाटतं बहुतेक वेळा असतो. म्हणूनच त्याच्याबद्दलचे खूप वेळा तक्रारही केली जात नसेल. म्हणजे त्याचं बर्डन जे वेगळंच आहे. पण ज्यावेळेस कपल काउन्सिलिंगमध्ये ज्यावेळेस लोक येतात आणि ज्यावेळेस काउन्सिलर, सायकोलॉजिस्ट यांची मदत घेतात, त्यावेळेस त्यांना कितपत ऍक्च्युअल फायदा होतो यामध्ये? म्हणजे असं होतं का की हिंसा होती आधी, त्याच्यानंतर काउन्सिलिंग झाले आणि त्यातल्या इतक्या प्रमाणात लोकांवरची हिंसा कमी झाली? कारण आपल्याकडे पॉझिटिव्ह रिपरकशन्स बद्दल आपण बोलतच नाही. म्हणजे तुम्ही काउन्सिलिंग केल्यामुळे तुमच्यातले वाद कमी होतील किंवा तुम्ही दोघं मिळून एका प्लेनवर येऊ शकाल आणि तुम्ही संवाद करू शकाल आणि त्यातनं काहीतरी पॉझिटिव्ह घडू शकेल, हे आपण कुठे डिस्कसच करत नाही. तर याबद्दल थोडं बोलू शकलो की यातनं पॉझिटिव्हली सुद्धा, म्हणजे डिरेक्ट जाऊन तुम्हाला कायदे आपल्या संरक्षणासाठी आहेतच, म्हणजे अगदीच काही वर्क नाही झालं तर ते आहे, पण फक्त सहन न करता काउन्सिलिंग हा सुद्धा एक उपाय त्यावरती असू शकतो. याबद्दल थोडं बोलू शकलो तर आपण. 2 गोष्टी आहेत. एक तर जिथे कॉन्फ्लिक्ट म्हणजे वाद
आणि संघर्ष असं जिथे आहे तिथे काउन्सिलिंगने नक्की फरक पडतो. हो. भेदभावाच्या बाबतीत सुद्धा तो महत्वाच्या बाबतीत भेदभाव होणार नाही इथपर्यंत काउन्सिलिंगने नक्की फरक पडतो. म्हणजे विदिन दॅट गिव्हन सिच्युएशन त्या संपूर्ण कुटुंबाचा आणि त्या नात्याचा दर्जा हा समानतेपर्यंत नेण्यासाठी ज्या ज्या गोष्टी आहेत त्यातल्या बऱ्याच पायऱ्या काउन्सिलिंगमधनं नक्की साधल्या जाऊ शकतात. हिंसेच्या बाबतीत 2 गोष्टी असतात. एक म्हणजे त्या स्त्रीला ह्याच्यापर्यंत येणं की मला हिंसा चालणार नाही. इथे खूप वेळ लागतो. म्हणजे तिथे तू मगाशी उल्लेख केलास तसा की त्याने शिक्षणाने तो फरक पडतोय का, अमुक होतोय का, नाही, त्याचं पण तिथपर्यंत तिला आणायला लागतं. काय होतं, बहुतेक वेळेला एक समजूत बायका काढतात की ते बदलेल, किंवा अनेक वेळेला लग्न ठरल्यानंतर लग्न होण्याच्या काळामध्ये सुद्धा ह्याच्या सगळ्याची झलक दिसलेली असते बरं का, रेड फ्लॅग्स. तरी सुद्धा आपल्याकडे एक तो बदलेल, हे चित्र बदलेल, हळूहळू बदलेल असं सगळेजण सांगत असतात. आणि ते इतकं त्या गोष्टीचं भाबडं उदात्तीकरण केलेलं आहे. तर तिथे थोडासा विचार की ते बदलणार नाही असं गृहीत धरून तू आता काय निर्णय घेऊ इच्छितेस ते सांग, हे सांगायला लागतं. बदलेल ह्या भाबडेपणापायी. आणि त्या खरं भाबडेपणाचा अर्थ इतकाच असतो की मला नकोसा वाटणारा निर्णय मला नाही घ्यायचा आहे, मला असलेल्या परिस्थितीच्या बाबत काहीही करायचं नाही आहे. तेव्हाच हे सगळं स्वतःची केस उभी करणं त्या अर्थाने सुरू होतं, समजूत काढणं सुरू होतं आणि सगळ्यांकडनंच. त्यामुळे तिथे मात्र काउन्सिलिंगने तिथे उपयोग होतो का, तर तो होतो की ह्या जाणीवेपर्यंत की हे बदलणार नाही हे गृहीत धरून आता तुला काय करायचंय सांग. वाईट वाटतं की समाज म्हणून आपण कुठे आहोत की ही स्त्री पुन्हा नाईलाजाने, आणि अनेक वेळेला त्याचा परिणाम उलटा पण म्हणजे असा होतो की ती संस्थेकडे किंवा मदत मागायला आली असेल आणि मग ती परत जर समजा शेवटी ह्या भावनेतनं आणि ह्या विचारातनं गेली तर त्याच्यानंतर अनेक वेळेला तिच्यावर अधिक हिंसा होते. आणि उलट तिथे आली ना जाऊन, काय केलं, काय झालं, शेवटी यायलाच लागलं ना घरी परत, असं म्हणून जी हिंसा होते ना ती तर अजून गंभीर होते. तिथे मात्र खरंच काउन्सिलिंग किंवा ह्या कुठल्याही याने म्हणजे ती धडपड एका ह्याच्यापर्यंत करता येते. अनेक वेळेला मुली त्यातनं निदान इतक्या जाग्या होतात की हे 2 दुर्दैवाने आता हातात हात घालून जाणाऱ्या, न्याय आणि नातं हे हातात हात घालून जाणाऱ्या शक्यता इथे कुठेही दिसत नाहीयेत. आता हे 2 वेगळे, तर ह्यातल्या एकाची निवड करायची आहे. इथपर्यंत काउन्सिलर नक्की त्या व्यक्तीला नेऊ शकतो. पण निवड काय करायची आहे, इथे पुन्हा हा जो वर्षोनुवर्ष चालत आलेला पगडा आहे ना तो खूप जास्ती प्रभाव टाकतो. आणि म्हणून ह्या धारणाच तयार होण्याच्या काळामध्ये काम होणं ह्या संदर्भातलं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे बदल घडतोय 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 घडवून आणता येतोय असं वाटेस तोवर एक टप्पा असा येतो की काही वेळेला काही व्यक्ती तिथून थेट रिव्हर्स गिअरमध्ये जातात आणि ताई मला नांदायला जायचंय म्हणून परत त्या घरात जातात. आणि हे कायद्याच्या बाबतीत पण दिसतं. म्हणजे आपण प्रिलिटिगेशन स्टेजला काम जास्त केलं पाहिजे असं म्हणतोय, त्याचं हे पण कारण आहे की स्त्रियांना रोल मॉडेल्स पण नाही आहेत. अगदी की जसं मी माझी बायोग्राफी लिहायची आहे तर मी आदर्श स्त्री म्हणून माझ्यासमोर जे रोल मॉडेल्स आहेत, मी आईला बघितलेलं आहे, मी पब्लिक स्पेसेसमध्ये स्त्रियांना बघितलेलं आहे. आणि आदर्श स्त्री म्हणजे कोण, जी घर सांभाळते, मुलांनाही सांभाळते. म्हणजे जुन्या काळात म्हटली जायची ना, अखुड शिंकी बहु दुधी. म्हणजे मी
माझे ग्रामीण भागातले सासू सासरे किंवा आई वडील असतील तर सुट्टीच्या काळात मी शेतात पण रमले पाहिजे. ते माझ्याकडे सुट्टीला शेतात पुण्यात शहरात आले तर मी त्यांच्यासमोर पारंपरिक स्त्रीसारखं सगळे सणवार करून राहिलंही पाहिजे. ते नसतील तेव्हा मग हळूच नवऱ्याबरोबर फॅशन त्याच्या स्टँडर्डला शोभेल असं मी थोडी मॉड राहून त्याच्याबरोबर पार्टीला पण गेलं पाहिजे. मग माझी पुढची पिढी नीट घडली पाहिजे म्हणून मी इंग्लिश पण शिकलं पाहिजे आणि मुलांना इंग्लिश मिडियममध्ये पण घातलं पाहिजे. अशी मी सगळंच केलं पाहिजे असं स्त्रियांना वाटायला लागलंय. आणि मग जमलं तर मी ढोल ताशे पथकांमध्ये पण गेलं पाहिजे. मी गणपती उत्सवामध्ये पण पारंपरिक म्हणजे ती आता घोड्यावर बसलेली नऊवारी साडी नेसलेली आणि गॉगल्स घातलेली एक आयकन असते प्रत्येक गणपतीच्या उत्सवात. म्हणजे नक्की स्त्रियांकडनं समाजाला काय हवंय हे समाजाला पण कळत नाहीये. आणि स्त्रियांना त्यामुळे स्त्री पण गोंधळून गेलेली आहे की मी कोणाच्या नजरेतून चांगलं घडू. मी एका नवऱ्याच्या नजरेतून चांगलं घडायला लागले तर मी आई वडिलांच्या नजरेतून वाईट घडते. मी करिअर म्हणून चांगलं घडायला लागले तर मी मुलांच्या नजरेतून वाईट घडते. माझ्या आतलं जे काही माणूस म्हणून काही डिमांड करतं आतली व्यक्ती, तिला तर तिचा तर मी आवाजच ऐकायला विसरून गेलेली आहे. त्यामुळे नक्की स्त्रीनी काय केलं पाहिजे हे तिलाही कळत नाही आहे, समाजालाही कळत नाही. अशा ट्रान्झिशनमध्ये आपण आहोत. या काळामध्ये मग सुरक्षित काय तर ठीक आहे, मी घराबाहेर पडले तर मला परत माझ्या एकत्र कुटुंबात राहत असताना किंवा नवऱ्याबरोबर राहत असताना जे स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आहे, जे मुलांना मी कम्फर्ट्स देऊ शकते, ते मी एकटी बाहेर पडले तर मुलांना देऊ शकेन का? माझ्या कामाच्या ठिकाणी जे चॅलेंजेस आहेत, मी घराबाहेर पडले आणि एकटी म्हणून उभी राहिले तर मी सुरक्षित राहीन का? नोकरीच्या ठिकाणी त्याचा गैरफायदा घेतला जाईल का? माझ्या स्वतःच्या ॲस्पिरेशन्सचं काय? ह्या सगळ्या चॅलेंजेसमुळे मी परत त्या कुटुंबात जाण्याचा विचार करते. आणि त्यामुळे बाहेरून आपण कितीही काम केलं तरी अजून जोपर्यंत कुटुंब व्यवस्थेला महत्त्व आहे आणि कुटुंबाच्या बाहेर स्त्री सुरक्षित नाही तोपर्यंत ती परत कुटुंबात जाण्याचाच निर्णय घेणार. आणि म्हणून मग कोर्टात जायचं म्हटलं तरी सुद्धा घटस्फोटच मागायला लागतं. मग नको, जोपर्यंत गळ्याशी येत नाही तोपर्यंत मी घटस्फोट मागायला जात नाही. आमचं म्हणणं आहे की गळ्याशी येईपर्यंत तुम्ही जे काही प्रयत्न केलेले आहेत त्याच्यातून हिंसेची बरीच पुरावे पुसून गेलेले आहेत, बरेच एव्हिडन्सेस पुसून गेलेले आहेत. एक तर कौटुंबिक हिंसा घडते कुठे तर सासरच्या घरी किंवा दोघांच्या शेअर्ड लिव्हिंगमध्ये, जिथे तुमचा साक्षीदारही कोणी नसतो हिंसेच्या घटनांना. आणि इमोशनल अब्यूज असेल त्याला तर फिजिकल त्याचे सिम्पटम्सही दिसत नाहीत. त्यामुळे तुम्ही नंतरच्या टप्प्याला खूप काही सहन करून नंतरच्या टप्प्याला कायद्याकडे आलात तर कायदा एका अर्थाने हतबल होतो, कारण कायदा कागदांनी आणि पुराव्यांनी चालतो. समोरची पार्टी म्हणजे तुमचा जोडीदार जो असतो, ज्याच्यावर तुम्ही सगळं सरेंडर झालेलं असतात, तो पण या परिस्थितीचा गैरफायदा घेतो. म्हणजे एकत्र राहून नवरा दोघांचं एकत्र घर आहे, त्याच्यात राहतायत आणि नवऱ्याने घटस्फोटाची केस फाईल केलेली आहे. आणि वकिलाच्या सांगण्यानुसार आता तो गेल्या वर्षभरात मुलाचा खर्च बघतोय, तिला काहीतरी आणून देतोय, घरातलं सामान भरतोय, इलेक्ट्रिसिटी बिल त्याच्या कार्डवरून जातीये. तो सगळे पुरावे तयार करतोय की मी कसा चांगला हजबंड आहे, मी कसा चांगला नवरा आहे, वडील आहे, किती रिस्पॉन्सिबल इंडिव्हिज्युअल आहे, सगळी जबाबदारी घेतोय. वर्षभरात झालेलं तो कोर्टात दाखल करणार. आणि ही मात्र गाळ आहे, कारण ती आता मगाशी मी म्हटलं तसं सायकल ऑफ व्हायलन्स आहे, ती आता हुरळून गेलेली आहे की नवरा माझा चांगलं वागतोय. त्यामुळे तिच्या त्या सगळ्या डिफेन्समध्ये तेवढा पॉवर राहणारच नाही आहे, तेवढी ताकद राहणारच नाही आहे. हे तुमची शस्त्र समोरची व्यक्ती काढून घेतोय हे तुम्ही लक्षात घेत नाही आहात, कारण तुम्ही अजूनही इमोशनल बिईंग म्हणूनच नात्याकडे पाहता. नात्याकडे तुम्ही व्यवहाराने आणि तटस्थपणे बघायला लागलात तर तुमची परिस्थिती सुधारण्याची काहीतरी तर शक्यता तयार होईल. आणि तुम्ही तटस्थपणे पाहिलात तरच बाहेर जाऊन तुम्ही कायद्याची मदत घ्याल. तुम्ही फॅमिली काउन्सिलरकडे किंवा सायकोलॉजिस्टकडे यासाठीच गेलात की मी खूप डिप्रेस्ड आहे कारण माझा पार्टनर माझ्याकडे लक्ष देत नाही, आणि मग सायकोलॉजिस्ट तुम्हाला त्या डिप्रेशनमधनं बाहेर काढायला मदत करणार आणि पुन्हा तुम्ही त्या इरिस्पॉन्सिबल पार्टनरकडे तितक्याच ताकदीनं जाणार की मी आता परत आय विल गिव्ह माय 100-200% टू सेव्ह दिस रिलेशनशिप. And to get more depressed.
तुम्ही. आणि रिपीटेडली झालं की समोरच्याला पण कळतं ना तुमची डिपेंडन्सी त्याच्यावर आहे, त्यामुळे तो जास्त हो. ॲरोगंट व्हायला लागतो. हे कायद्याकडे गेल्यानंतर सुद्धा हेच आहे. आम्ही म्हणतो की कायदा समजून घेऊया. म्हणजे जसं डिवोर्स आपण घेतो तसं सेपरेशन पण घेऊ शकता ना. हो. डिवोर्सच्या आधीची एक स्टेप, की अगदी कायद्यानं तुमचं लग्न संपणार नाहीये. लग्न ऑन पेपर विल बी व्हेरी मच देअर, पण तुम्ही सेपरेट व्हाल लीगली. आणि लीगली तुम्ही जेव्हा सेपरेट असता तेव्हा तुमचं त्या माणसाबरोबरचं नातं थांबलेलं असतं, बाकी व्यवहार असतात. अशा आणि कायदा पण म्हणतो की सेपरेशनच्या काळात जर अ, अ, तुमचा पार्टनर तुमच्याशी जास्त मीन इनिशिएटिव्ह घेईल किंवा सेक्शुअली अब्यूज करेल तर ते रेपच्या डेफिनेशनमध्ये जातं. इतकं तुम्हाला त्याच्यामध्ये पण प्रोटेक्शन आहे. हम्म, म्हणजे हम्म. तुम्हाला अजून खात्री नसेल की हे लग्न मला कायमचं तोडायचं आहे किंवा नाही आहे, काय करायचंय, तर त्या काळात तुम्ही सेपरेशन घेऊन वेगळं राहू शकता. कायद्याची माहिती घेणं, कायद्याचा योग्य वेळी उपयोग करणं ही आपली शिक्षणामधून नाही आलं तरी सिव्हिलाइज्ड पर्सन म्हणून जबाबदारी आहे. हो, हो. मला खूप छान वाटलं की सिक्कीमच्या गव्हर्नमेंटनी 12वीच्या पुस्तकांमध्ये कायद्याचं एक पुस्तक इंट्रोड्यूस केलेलं आहे, की ज्याच्यामध्ये सगळे हे सोशल लेजिस्लेशन्स आहेत. हम्म. राईट टू इन्फॉर्मेशन पासून RTE पण आणि डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट, डिवोर्स रिलेटेड प्रोव्हिजन्स आपल्याला योग्य वयामध्ये कायद्याची माहिती दोन्ही पक्षांना दिली पाहिजे. बरं. म्हणजे लेट्स ग्रूम पर्सन ॲज अ ह्युमन बिईंग, परपिट्रेटर म्हणून नाही किंवा कायद्याला घाबरणारी व्यक्ती म्हणून पण नाही आणि कायद्याला न जुमानता पुढे जाणारा शूरवीर व्यक्ती पण नाही. आपल्याला नॉर्मल व्यवस्थित चांगला माणूस, सेन्सिटिव्ह माणूस घडवायचा आहे. पोटेन्शियल परपेट्रेटर पण ग्रूम करायचा नाहीये आणि पोटेन्शियल विक्टिम पण Victim ग्रूम पण. करायचा हो, नाहीये. हो. आता ऑलमोस्ट शेवटाकडे आलोय तर जर या पद्धतीची हिंसा होते आहे कुणावरती किंवा मला दिसतं आहे की माझ्या आजूबाजूला कोणासोबत तरीही असं होत आहे, तर काय करायला पाहिजे? म्हणजे आता आपण तिथपर्यंत पोचायचं नाही, हे कशामुळे होतं या इथपर्यंत आलो आणि त्याच्यानंतर काय करायचं, पण आत्ता ही हिंसा दिसते आहे मला किंवा माझ्या स्वतःवरती होते आहे, तर काय करायला हवं? म्हणजे मी सगळ्यात म्हणजे कायद्याच्या दृष्टीनं सुद्धा आणि कौटुंबिकदृष्ट्या, सायकोलॉजिकली मी आत्ता काय केलं पाहिजे? मला आत्ता मदत हवी आहे तर. कायद्याच्या दृष्टीनं मी म्हणेन की मगाशी म्हटलं ते परत एकदा सांगते हं. की तुम्ही सगळे प्रयत्न करून मग शेवटी कायद्याकडे आलात तर कायदा हतबल होईल. आणि मग तुमची केस स्ट्रॉंग करण्यासाठी वकिलांना त्यांचे टॅक्टिक्स वापरायला लागतात, मग एक्झॅजरेशन करून वापरायला लागतात, गोष्टी वापरायला लागतात. म्हणजे हुंडाविरोधी कायदा आहे. हुंडा देणं घेणं गुन्हा आहे. पण अगदी हुंड्याला एक छान आता ग्लोरिफिकेशन मिळालेलं आहे, त्यामुळे हुंडा देणं घेणं आरामात चालू राहतं. हो. मग छळ वाढतो, तिचा अपमान वाढतो, तेव्हा आईवडिलांना वाटतं की नाही काहीतरी कमी पडले म्हणून ते अजून देतात. म्हणजे हुंडा ही अतिशय कीड आहे समाजाला लागलेली. मी नेहमी एक उदाहरण देते, स्त्रीचं वस्तूकरण कसं करतो हा हुंडा. हो. सेलमध्ये किंवा एखाद्या शॉपमध्ये डिफेक्टिव्ह माल असतो, तो तुम्हाला 50% 20% डिस्काउंटमध्ये मिळतो. का तर त्या विक्रेत्याला त्याचा डिफेक्टिव्ह माल खपवायचा असतो, म्हणून त्याची किंमत कमी करून तरी घ्या बाबा म्हणतो. आपल्या समाजामध्ये स्त्री ही अशी गोष्ट आहे की जी खपवण्यासाठी तिचे आई वडील तिच्यावर पैसे लावतात की बाबा हुंडा देतो पण घेऊन जा माझी वस्तू. आणि उलट मग तो जो हे किती वाईट डिफेक्टिव्ह आहे. असेल सोशली त्याच्यावर तो तर हुंडा आणखीनच. अधिक. म्हणजे हुंडा देऊन मी माझी वस्तू खपवतीये ही अतिशय याच्यासारखी स्त्रीचा अपमान नाही. त्याच्या पलीकडे जाऊन तरीही तिचा छळ झाला तर आणखीन मी हुंडा देते. मग माझ्या मुलीमध्ये काहीतरी कमतरता आहे, तिचं मार्केट व्हॅल्यू कमी आहे म्हणून माझी हुंड्याची किंमत वाढते. बरं, हुंडा दिलाय म्हणजे काही मुलीचं स्टेटस तिथलं वाढतं असं नाही. हुंडा मुलीचे वडील मुलाच्या वडिलांना देतात, मुलीचं स्टेटस काहीच वाढत नाही. त्यामुळे आता हिंसा घडत असेल तर करायचं काय? तर हिंसा घडण्याच्या आधी हिंसेची लक्षणं ओळखायची हे मला वाटतं. डिस्क्रिमिनेशन इज अ वे टुवर्ड्स व्हायलन्स. हे आम्ही परत परत सांगतो की तुमच्या घरामध्ये रिमोट कोणाच्या हातात आहे, अशी छोटी लक्षणं असतात. नवरा नोकरीला जातो, बायको नोकरीला जाते, पण घरात आल्यानंतर कोणासाठी चहा बनवायला लागतो. आजारी पडल्यानंतर पटकन ट्रीटमेंट कोणाला दिली जाते, कोणाला दिली जात नाही.
ग्रामीण भागामध्ये हे हमखास दिसतं आनंद की- म्हणतो तसं की एकच पंखा खोलीत असेल तर पंख्याच्या खाली कोणाची गादी असते. अगदी अगदी म्हणजे रिसोर्सेस कमी असताना तर हे हमखास असतंच, पण अबंडन्स ऑफ रिसोर्सेस आहेत तरी तरी सुद्धा सुद्धा त्याचा ॲक्सेस कोणाला आहे? दोघांनाही सेम सॅलरी मिळते, पण कार कोण घेतं? मला अशी पण मैत्रिणी माहिती आहेत माझ्या की घरापासून नवऱ्याचं ऑफिस 10 मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सला आणि बायकोचं ऑफिस 20 किलोमीटरला, पण कार नवऱ्याने पहिल्यांदा घेतली. दोघांचंही पेमेंट सेमच आहे आणि बायको मात्र त्याची जुनी मोटरसायकल वापरत ऑफिसला जात होती. म्हणजे दिसताना ही मोटरसायकल चालवणारी बॉयकट केलेली एम्पावर्ड बाई दिसते, पण हे आतलं डिस्क्रिमिनेशन ती नाही ॲड्रेस करत. का तर नातं टिकवायचं आहे. त्यामुळे हिंसेची लक्षणं ओळखा. हिंसा झाल्यानंतर कोणीही सांगेल की अरे हा छळ आहे. शारीरिक छळ पटकन सांगेल कोणीही, पण हिंसेची लक्षणं ओळखा. हिंसेची लक्षणं दिसल्या प्रोफेशनल मदत घ्या. कारण कौटुंबिक पातळीवर मदत घेतली तर तुम्ही कोणाची मदत घेता यानुसार तुम्हाला काय मदत मिळणार आहे हे ठरवून गेलेलं असतं. ते स्क्रिप्ट इज वेल रिटन. की मी आईकडे गेले तर आई म्हणणार अगं माझ्या वेळीला नाही का झालं, थोडं सहन कर, नवीन आहे, नवीन वाहन करते वगैरे सगळे स्क्रिप्ट वेल रिटन आहे, गुळगुळीत झालेलं आहे. त्यामुळे कोणाची मदत घ्यायची ठरवा, प्रोफेशनल मदत घ्या. प्रोफेशनल मदत घेताना सुद्धा प्रोफेशनल आहे याचा अर्थ तो पेट्रियार्कल नसेलच असं नाही आहे. अगदी. त्यामुळे प्रोफेशनल मदत देणाऱ्यांची पण वृत्ती तपासून घ्या. नातेसंबंध महत्त्वाचे आहेतच, बट नॉट ॲट द कॉस्ट ऑफ माय लाईफ अँड माय डिग्निटी. ही भूमिका घेणाऱ्यांचीच प्रोफेशनल मदत घ्या, हे मला नक्की सांगायचं आहे. तुमचा वकील पुढे गेल्यानंतर तुम्हाला कोर्टात जावं लागलं, हिंसा सुरू झाल्यानंतर वकिलाची मदत नाही. आम्ही म्हणायचो की आता एक खूप काही वर्षांपासून ट्रेंड आहे परदेशी मुलींना पाठवणं. दृष्टीआड सृष्टी. तसं एकदा मुलगी लग्न करून परदेशी गेली, तो राजकुमार विमानातून येतो, 8 दिवसात मुली बघतो, लग्न करतो आणि राजकन्या घेऊन जातो. माझी मुलगी परदेशात सुखाने नांदतीये हे आईवडिलांना समाधान देणारी गोष्ट असते आणि आईवडिलांना त्या मिथकामधून बाहेर पडायचं नसतं. इथलं सोशल स्टेटस पण स्टेकला लागलेलं असतं. ती परत आल्यानंतर तिची जबाबदारी कोण घेणार? आर्थिक सोर्स, ती तिथे काम करत असेल तर दुर्दैवाची गोष्ट आहे की कोर्टामध्ये तुम्हाला खूप सिनियर सिटीजन्स आई बाबा दिसतील जे मुलाची किंवा मुलीची पॉवर ऑफ अटर्नी घेऊन इथे केसेस लढवतात. मुलगा निवांत तिथे राहतोय, सून कोर्टाच्या खेट्या घालते, स्वतःची नोकरी सांभाळते, मुलांना सांभाळते आणि कोर्टाच्या खेट्या घालते. सासू सासरे पॉवर ऑफ अटर्नी घेऊन सुनेच्या विरोधात उभे आहेत. एका मॅटरमध्ये सासू, सासरा, मावस सासू, नणंद आणि लांबचा दीर 5ही जण प्रत्येक तारखेला कोर्टात यायचे आणि नवरा परदेशी, नवीन आयुष्य सेटल करून घेतलेलं. हे दुर्दैवाचे. आई वडिलांनी पण ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. हे असं घडता कामा नये. त्यामुळे प्रोफेशनल हेल्प घेण्याच्या आधीसुद्धा परदेशी जाणारं असेल, विशेषतः लग्न ठरवायचं असेल तर प्री मॅरिटल काउन्सिलिंग हे गरजेचं आहे. योग्य व्यक्तीकडून प्री मॅरिटल काउन्सिलिंग. लग्नासारखे निर्णय जेव्हा ह्या पद्धतीने घेतले जातात ना, तिथेच खरं तर एक मोठं प्रश्नचिन्ह की तुम्ही बॅकग्राऊंड तयार करताय मुलीवर होणाऱ्या हिंसेची, हे नक्कीच. आणि कायदे शिकवले गेले पाहिजेत. लग्नात तुमचे अधिकार काय आहेत, लग्न मोडण्यासाठीचे अधिकार, त्याच्या आधी लग्नातले अधिकार काय. लग्नाची नोंदणी असली पाहिजे. मॅरेज रजिस्ट्रेशन करत नाहीत. लग्नाचे पुरावे. अनेकदा असं होतं की लग्नात गेल्यानंतर नातं बिनसलं तर तिला परत यावं लागतं आणि सगळे डॉक्युमेंट्स तिकडे असतात. उत्साहाने आनंदाने सगळे फोटोग्राफ्स नेलेले असतात, सगळे दागिने बरोबर असतात, सगळे डॉक्युमेंट्स असतात. काहीही परत मिळत नाही, कुठलेही डॉक्युमेंट्स मिळत नाहीत. परदेशी गेल्यानंतर अतिशय प्रेमाने नवऱ्याकडे पासपोर्ट व्हिसा सरेंडर करून टाकलेला असतो, नवऱ्याकडे दिलेला असतो, तो त्याच्या सेफ लॉकरमध्ये असतो. तिने परत यायचं ठरवलं तरी ती काही करू शकत नाही. आणि तिथे खूप चांगली यंत्रणा आहे जी तुम्हाला इमिजिएट इमर्जन्सी लेवलला सपोर्ट देऊ शकते, पण त्यांचे हेल्पलाईन नंबरसुद्धा
स्वतःच्या मोबाईलमध्ये सेव्ह केलेले असतात, जो मोबाईल सर्व्हिलन्समध्ये असतो नवऱ्याच्या. ते मोबाईल नंबर तुम्ही घरामध्ये कुठेतरी अशा ठिकाणी लिहा जे नवऱ्याला दिसणार नाहीत. ह्या सगळ्या गोष्टी मुलींनी लक्षात घेतल्या पाहिजेत. ना सर्वात सुरक्षित मानलेल्या नातेसंबंधामध्ये तुम्ही सर्वात असुरक्षित आहात, ही रियालिटी ॲक्सेप्ट करून लग्नामध्ये जा. कारण लग्न हा शेवटी व्यवहार आहे. प्रेम ठीक आहे. जे प्रेम तुम्ही जोपासलं, ते वाढवण्यासाठी प्रयत्न केलात तर ते वाढणार आहे. आम्ही म्हणतो लग्नात हनीमून ही पहिल्यांदाच नाही होत, ती दरवर्षी व्हायला पाहिजे. दर 5 वर्षांनी तुम्ही 4-5 दिवस बाहेर जा, दोघेच जा. तुमच्या नात्यामध्ये काही पडझड झाली आहे का, ती दुरुस्त करा. त्यासाठी एकमेकांना वेळ द्या, तर ते नातं टिकणार आहे. नाहीतर आम्ही आहोतच. आम्हाला वकिलांची घरं भरायला आम्ही आहोतच. म्हणजे वकील तुमच्यासाठीच आहेत. हो, म्हणजे पण नातेसंबंधांवर काम करा, त्यासाठी कायद्याची मदत घ्या. मी असं नेहमी म्हणते की शेड- तुमची घरं मोडून तुम्हाला वकिलांची घरं बांधायची आहेत का? हां, आम्ही म्हणतो की तुम्हाला तुमची घरं मोडायचीत ना, चालेल, आमची घरं त्यामुळे बांधली जातील. पण कायद्याची डिस्प्यूट्स आल्यानंतर आम्हाला नका बोलवू, त्याच्या आधी बोलवा. हा मुद्दा की ह्या सगळी माहिती असणं, या मुद्द्याकडे हा आपल्या जबाबदारीचा भाग आहे असंच मानत नाहीत. हम्म. म्हणजे इतक्या भोळेपणाने तुम्ही लग्नाचा महत्वाचा निर्णय कसा काय घेता? आणि इथे मला असं वाटतं की मुलींनी, स्त्रियांनी, अगदी आता आपल्या मुलीचं लग्न आहे तर त्या आईने देखील की नाही आपण त्यावेळेला घेतली, पण आता मला माहिती करून घ्यायला काय हरकत आहे? काय माझ्याकडे आहे, कुठून माझ्या मुलीचे हक्क सुरक्षित राहणार आहेत, मला माहिती घ्यायला कुठला प्रॉब्लेम आलाय? तिथे तर काही लगेच समोरच्यावरती अविश्वास दाखवत नाही आहोत, काहीही नाहीत. पण माहिती घेऊन स्वतःला सक्षम करणं, स्वतःच्या निर्णयाची जबाबदारी घेणं, आणि नाहीतर मग त्या फॅन्टसीमध्ये मग त्याच्यावर विश्वास ठेवला, असं काय आपल्याला वाटलं होतं का, अशी कल्पना तरी केली होती का, अशी लोक असतात. आता ह्या भाबडेपणाला काय म्हणायचं? महत्वाचे निर्णय जर आपण घेत असलो, जिथे आपल्या आयुष्याचा एवढा मोठा भाग अवलंबून आहे, तर ते अधिक सजगपणे, मग प्रेम हा त्यातला मुद्दा आहेच आहे, परंतु त्याच्या जोडीला जी सतर्कता लागते, सजगता लागते, ती कधी घेणार? तर तेवढं करून सुद्धा तसाच तो निर्णय ढकलून घेतला तर मग सुपर वुमनायटिस झाल्यासारखं तरी करू नका. मान्य करा की एक व्यक्ती आहोत आपण, त्याला मर्यादा आहेत, मग हे पण सांभाळायचं आहे. अशी उरफोड करून मग ही म्हणली तसं की मग नंतर मी म्हणते की मी हे एवढं सगळं केलंय आणि एवढं सहन केलंय, सो आता मला कॉम्पेन्सेशन जास्ती पाहिजे. नाही होत ते. समाजामध्ये ना एक आणखीन एक जमात तयार होतीये, जी जी आधी पण होती आणि आता ती सॉफिस्टिकेटेड पद्धतीनं काम करते, ते म्हणजे लग्न जमवणारे. मला कुठल्याही वधूवर सूचक संस्था आहेत त्यांच्या विरोधात काही म्हणायचं नाही आहे. मला त्यांच्या फंक्शनिंगबद्दल पण काही म्हणायचं नाही. पण लग्न ठरवताना आपण लग्न ठरवणाऱ्या मध्यस्थावर खूप जास्त विश्वास टाकतो. तो नात्यातला असेल, तो प्रोफेशनली असेल, म्हणजे तुम्ही जास्त चार्जेस त्याचे भरता म्हणजे ते जास्त रिलायबल आहे, असंही काहीतरी मिथ हल्ली अप्पर क्लास आणि अप्पर मिडल क्लासमध्ये दिसतं. त्यामुळे तुम्ही एक बायोडेटा, एक 10-12 बायोडेटा घेता आणि त्याच्यातनं आयुष्याचे निर्णय घेता. हे कितपत बरोबर आहे याचा विचार केला पाहिजे. जुन्या काळी मुलाचं घर बघायला गेले की असं हे काय, नजर जाईल तिथपर्यंत आपलीच शेती आहे असं म्हटलं जायचं. मग ती शेती आपली म्हणजे आपल्या भावकीची, म्हणजे त्यातला नक्की आपला हिस्सा किती आणि त्यात होणारा नवऱ्याचा हिस्सा किती हे कोणालाच काही माहिती नसायचं. तसं आता होतंय. माझा मुलगा परदेशी आहे म्हणजे नक्की तो काय करतोय, त्याची तिथे स्टेबिलिटी किती, हे कोणालाच नीट माहीत नसतं. तात्पुरते काहीतरी डॉक्युमेंट्स दाखवले जातात. तर मला असं वाटतं की कायदा वापरण्यासाठी तुम्ही सजग व्हायला पाहिजे, आपल्या शिक्षणाचा उपयोग केला पाहिजे आणि तुम्ही ठरवलं पाहिजे की मला डिग्निटीनी एक सन्मान्य जगण्याचा माझा अधिकार आहे आणि मला माणूस म्हणून ते जगायचा अधिकार आहे, तर मी त्याच्यासाठी उभं राहिलं पाहिजे.
बापरे! म्हणजे खरंच खूपच गुंतागुंतीचा आणि खूप कॉम्प्लेक्स. म्हणजे आणखीन आपण बऱ्याच गोष्टींवर बोललो नाहीत. मला वाटतं आणखीन या सगळ्यामध्ये म्हणजे माझ्यावर हिंसा होती आहे आणि म्हणून मलाच येणारा गिल्ट, त्याची वाटणारी लाज आणि या सगळे हे जे ॲस्पेक्ट्स आहेत आणि त्याचा मी आयुष्यावर स्वतःच्या मनावर करून घेणारा परिणाम, हा आणखीन एक वेगळ्या एपिसोडचा मला वाटतं विषय आहे. मग खरंच म्हणजे इतका तो डीप रूटेड आहे आणि त्याचं काही एक सरळसोट उत्तर असं काही नाहीये आणि ते असं तो तितक्या भिनलंय ते. कॉम्प्लेक्सिटीनेच तो समजून घ्यायला लागला. हो, हो. त्याच्यामुळे त्या ही लक्षणं आहेत, तर तो आजार नाहीये ना, की ही लक्षणं आहेत 4 आणि मग ही गोळी घ्या आणि मग उद्यापासून तुम्हाला बरं वाटायला लागेल. हे इतकं साधं सोपं असतं तर कदाचित आपण हा एपिसोड करत नसतो. थँक यू सो मच तुम्ही दोघींनी या एपिसोडचा म्हणजे एकूणच कुटुंब संस्था, डोमेस्टिक व्हायलन्स याचा पूर्ण एक परिप्रेक्ष्य समजावून सांगण्याचा जो प्रयत्न केला त्यासाठी खूप खूप आभार. तुम्हाला आजचा एपिसोड कसा वाटला नक्की कळवा. कोणाला सूचक पद्धतीनं त्यांच्यापर्यंत हा पोहोचवायचा असेल तर नक्की या एपिसोडची लिंक त्यांना शेअर करा. त्यांना कदाचित गरज आहे या एपिसोडची. आणखीन कोणते असे विषय तुम्हाला आम्ही हाताळावेसे वाटतात तेही नक्की कळवा. भेटत राहूयात, बोलत राहूयात. लो बसावा.